Okay, today's chapter is equilibrium. तर हा एक जरी चॅप्टर इक्विलिब्रियम आपण म्हणत असलो तर याच्यामध्ये बेसिकली दोन टॉपिक आहेत. एक पहिला पार्ट किंवा पहिला टॉपिक आहे तो केमिकल इक्विलिब्रियम आणि जो दुसरा पार्ट असणार आहे तो आयोनिक इक्विलिब्रियम. थोडक्यात केमिकल रिएक्शन मध्ये जो काही इक्विलिब्रियम आपण अभ्यासणार आहे त्याला केमिकल इक्विलिब्रियम असं म्हणणार आहे. आणि ज्या आयोनिक रिएक्शन्स आहेत त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश होणारा जो इक्विलिब्रियम आहे त्याला आयोनिक इक्विलिब्रियम असं म्हटलं जात आहे. बेसिकली इक्विलिब्रियम म्हणजे काय आणि कोणत्या प्रकारच्या रिएक्शनची प्रॉपर्टी आहे आपण रेग्युलरला डिस्कस केलेलं आहे की रिएक्शनच्या डायरेक्शन नुसार आपण दोन प्रकार अभ्यासलेले आहेत. पैकी एक पहिला प्रकार रिव्हर्सिबल रिएक्शन आणि दुसरा इरिव्हर्सिबल रिएक्शन. रिव्हर्सिबल रिएक्शन कुणाला म्हणता येईल? द रिएक्शन इन विच reactants get converted into product and product again get converted into original reactant. This reaction is known as a reversible chemical reaction. किंवा आपण अजून एक व्याख्या दिलेली आहे, the reaction which takes place forward as well as backward. जी फॉरवर्ड पण घडू शकते आणि परत बॅकवर्ड घडते त्या रिएक्शनला आपण रिव्हर्सिबल रिएक्शन असं म्हटलंय. आणि दुसरा जो प्रकार आहे तो इरिव्हर्सिबल रिएक्शन. इरिव्हर्सिबल रिएक्शन मीन्स व्हॉट? द रिएक्शन इन विच reactants get converted into their product but product do not or does not get converted into original reactants, that is known as irreversible reaction. मग या irreversible reactionच्या बाबतीमध्ये अजून एक आपण व्याख्या बघितली, the reaction which takes place only in the forward direction. जी फक्त फॉरवर्ड डायरेक्शन मध्येच घडते, थोडक्यात बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये घडत नाही, त्याला आपण इरिव्हर्सिबल रिएक्शन असं म्हटलंय. आता या दोन प्रकारच्या रिएक्शन मधला महत्वाचा फरक कोणता असेल तर एक तर डायरेक्शनचा आपण सांगितलं. अजून एक फरक जर सांगायचा झाला महत्वाचा की ज्या इरिव्हर्सिबल रिएक्शन आहेत, दिस इरिव्हर्सिबल रिएक्शन गोज ऑन कंप्लीशन, पूर्णत्वाला जातात. व्हॉट एव्हर रिएक्टंट्स गेट कन्व्हर्टेड इनटू प्रोडक्ट, that is 100% conversion of reactant into product takes place. Irreversible reaction मध्ये जो काही आपण रिएक्टंट घेणार आहे त्याचं 100% रूपांतर प्रॉडक्ट मध्ये घडतं. ती एकाच दिशेनं प्रक्रिया घडते. रिएक्शन और दॅट प्रोसेस टेक्स प्लेस इन ओनली वन डायरेक्शन. मग अशा ज्या रिएक्शन आहेत त्या इरिव्हर्सिबल. रिव्हर्सिबलचं वैशिष्ट्य काय? तर रिव्हर्सिबल रिएक्शनचं वैशिष्ट्य असं आहे विच डज नॉट गोज ऑन कम्प्लिशन. ही जी काही रिव्हर्सिबल रिएक्शन आहे कधीही पूर्णत्वाला जात नाही. रिएक्टंट्स नेव्हर गेट कन्व्हर्टेड इनटू प्रॉडक्ट 100%. जो काही रिएक्टंट आहे त्याचं 100% रूपांतर प्रॉडक्ट मध्ये होणार नाही. एका विशिष्ट अमाऊंट पर्यंत, एका विशिष्ट मर्यादेपर्यंत रिएक्टंटचं रूपांतर प्रॉडक्ट मध्ये होणार आहे आणि त्याच्यानंतर परत प्रॉडक्टचं रूपांतर रिएक्टंट मध्ये. थोडक्यात ही अभिक्रिया दोन्ही दिशेनं चालत असल्यामुळं याच्यामध्ये दोन रेट येणार आहेत. एक फॉरवर्ड रिएक्शनचा रेट, त्याला आपण रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन असं म्हटलंय, आणि दुसरा आहे तो रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन. मग ही रिएक्शन घडत असताना फॉरवर्ड आणि बॅकवर्ड दोन्ही दिशेने घडत असताना एक स्टेज त्या रिएक्शन मध्ये येणार आहे की ज्या स्टेजला या दोन्ही प्रक्रियेचे वेग
एक सारखे बनतायत, रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन बिकम्स इक्वल टू रेट ऑफ backward reaction, that is referred as equilibrium state. And at this equilibrium state, whatever temperature, pressure, volume and concentration, all these parameter becomes constant. हे जे काही सगळे पॅरामीटर असणार आहेत ते कॉन्स्टंट बनणार आहे ऍट इक्विलिब्रियम. मग जोपर्यंत हे सगळे पॅरामीटर कॉन्स्टंट आहेत तोपर्यंत ती रिएक्शन इनफायनाईट कालावधी करता या इक्विलिब्रियम स्टेट मध्ये असणार आहे. लक्षात आलं? प्रक्रिया सुरू झाल्यापासून काही ठराविक कालावधीपर्यंत अनइक्विलिब्रियम स्टेट असेल, पण तो कालावधी गेला की त्याच्यानंतर इन्फायनाईट टाइम साठी त्याच्यामध्ये इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश झालेला असेल. मग हा इक्विलिब्रियम जर केमिकल रिएक्शन मध्ये असेल तर त्याला आपण केमिकल इक्विलिब्रियम असं म्हटलंय. आणि हा इक्विलिब्रियम जर आयोनिक रिएक्शनच्या संदर्भामध्ये आपण अभ्यासत असेल तर त्याला आपण आयोनिक इक्विलिब्रियम असं म्हटलेलं आहे. या दोन्ही प्रकारच्या टॉपिकचा किंवा दोन्ही प्रकारच्या इक्विलिब्रियमचा आपण या टॉपिक मध्ये स्टडी करणार आहे. तर पहिला केमिकल इक्विलिब्रियम, द स्टेट ऑफ केमिकल रिएक्शन इन विच rates of forward and backward reactions are equal and concentration of reactant and product reach constant value is known as chemical equilibrium. त्याला केमिकल इक्विलिब्रियम असं म्हटलं जात आहे. आता दोन टर्म त्या इक्विलिब्रियमशी रिलेटेड असणार आहेत. एक इक्विलिब्रियम मिक्सचर आणि दुसरं इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन. तर इक्विलिब्रियम मिक्सचर म्हणजे काय? तर मिक्सचर ऑफ रिएक्टंट अँड प्रोडक्ट ऍट इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम अटेन झाल्यानंतर जे काही रिएक्टंट आणि प्रोडक्ट त्यांचं जे मिश्रण असणार आहे, जे रिएक्शन मिक्सचर असेल त्यालाच आपण इक्विलिब्रियम मिक्सचर असं म्हणणार आहे. बट रिमेंबर दॅट दिस मिक्सचर इज टेकन इनटू कन्सिडरेशन only at or only after attainment of equilibrium. Then second is that equilibrium concentration. Whatever concentration of reactant and product at this equilibrium state is called as equilibrium concentration. Just मी याच्या अगोदर सांगितलं, इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश झाल्यानंतर जे काही रिएक्टंट असतील, प्रोडक्ट असतील, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट बनणार आहे. आणि ते जे काही कॉन्स्टंट कॉन्सन्ट्रेशन असेल मग रिएक्टंटचं आणि प्रोडक्टचं, याला इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन असं म्हणणार आहे. इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट अँड इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट. आता हा जो काही केमिकल इक्विलिब्रियम आहे त्याचे आपल्याला दोन प्रकार त्या ठिकाणी देता येतील. एक पहिला प्रकार आहे होमोजिनस इक्विलिब्रिया आणि दुसरा जो प्रकार आहे तो हेट्रोजिनस इक्विलिब्रिया. होमोजिनस इक्विलिब्रिया काय? द इक्विलिब्रियम इन विच ऑल रिएक्टंट अँड प्रोडक्ट आर प्रेझेंट इन सिंगल फेज इज कॉल्ड एज होमोजिनस इक्विलिब्रियम. ज्या इक्विलिब्रियम मध्ये रिएक्टंट आणि प्रोडक्ट हे एकाच फेज मध्ये असतील. आता सिंगल फेज म्हणजे काय त्याचं आपण स्पष्टीकरण थर्मोडायनेमिक मध्ये दिलेला आहे, स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये दिलेला आहे. बऱ्याच ठिकाणी आपण होमोजिनस या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, सिंगल फेजचा अर्थ माहिती आहे. दॅट मीन्स दॅट सेम फिजिकल स्टेट अँड केमिकल कंपोजिशन थ्रू आउट, त्याला सिंगल फेज म्हटलं जातं. मग रिएक्टंट आणि प्रोडक्ट हे जर सिंगल फेज मध्ये असतील तर त्याला आपण होमोजिनस असं म्हणणार आहे. मग त्याच्यामध्ये दोन एक्झाम्पल तुम्हाला दिलेले आहेत होमोजिनस केमिकल इक्विलिब्रियाची. नायट्रोजन कंबाइन्स विथ ऑक्सिजन टू प्रोड्यूस नायट्रिक ऑक्साइड. All these reactant and product are in the gaseous state and mixture of gases belongs to single phase. So this reaction is an example of homogeneous equilibrium. दुसरं पण एक्झाम्पल तुम्हाला दिलंय, ऍसिटिक ऍसिड आणि इथेनॉल यांचं ऍक्वियस फॉर्म मध्ये इस्टरिफिकेशन त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. ऍसिटिक ऍसिड कंबाइन्स विथ इथाइल अल्कोहोल टू प्रोड्यूस काय मिळते आपल्याला? इथाइल ऍसिटेट मिळत आहे.
इथे एक ऑक्सिजन मिस झालाय, CH3 COO C2H5 पाहिजे, एक ऑक्सिजन मिस झालेला आहे. यू कॅन कन्सिडर इट. आपल्याला फक्त ही रिॲक्शन जी काही आहे ती होमोजिनस आहे का हेट्रोजिनस आहे एवढंच फक्त बघायचं आहे. बाकी मूळ रिॲक्शन तुम्हाला माहिती आहे. ऍसिटिक ऍसिड आणि इथेनॉलची रिॲक्शन झाली की इथाइल ऍसिटेट आणि वॉटर तयार होतं आणि याच्यामध्ये एकच फेज तुम्हाला इथे दिसून येईल, सिंगल फेज आहे. सो इट इज होमोजिनस इक्विलिब्रियम. दुसरं एखादं एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर इक्विलिब्रियम दुसरा जो प्रकार आहे केमिकल इक्विलिब्रियमचा तो हेट्रोजनस इक्विलिब्रियम. द इक्विलिब्रियम इन विच रिएक्टंट अँड प्रोडक्ट एक्झिस्ट इन 2 or more different phases is called as heterogeneous chemical equilibrium. म्हणजे रिएक्टंट आणि प्रोडक्ट हे एकापेक्षा जास्त फेजेस मध्ये असतील, डिफरंट फेजेस मध्ये असणार आहेत, याला आपण त्या ठिकाणी म्हणणार आहे हेट्रोजनस केमिकल इक्विलिब्रियम. त्याचे एक्झाम्पल आहे डिकम्पोजिशन ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट हा सॉलिड आहे, तर प्रॉडक्ट जो तयार होणार आहे कॅल्शियम ऑक्साईड तो सॉलिड आणि CO2 हा गॅस आहे. 2 फेजेस तुम्हाला इथे दिसत आहेत, सॉलिड आणि गॅस. दुसरे एक्झाम्पल दिले कार्बन सॉलिड प्लस CO2 गिव्ज ट्वाइस CO. कार्बन सॉलिडचं रिएक्शन कार्बन डायऑक्साईड बरोबर ती केली आहे, कार्बन मोनॉक्साईड त्या ठिकाणी तयार होतोय. मग इथं रिएक्टंट मध्ये 2 फेजेस तुम्हाला दिसत आहेत, एक सॉलिड आणि दुसरी गॅस, आणि प्रोडक्ट आहे तो गॅसियस फेज मध्ये. सो रिएक्टंट अँड प्रोडक्ट आर बिलॉंग्स टू डिफरंट फेजेस. सो दीज आर द एक्झाम्पल ऑफ द हेट्रोजनस केमिकल इक्विलिब्रियम. त्याच्यानंतर आपण अभ्यासलेला आहे हा जो काही इक्विलिब्रियम आहे त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. जस्ट मी याच्या अगोदर इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश होतो म्हणजे काय ते सांगितलं, आणि इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय होतंय हेही आपण बघितलेलं आहे. थोडक्यात तेच मुद्दे या इक्विलिब्रियम कॅरेक्टरिस्टिक मध्ये येतील. त्यातला पहिला मुद्दा, रेट ऑफ फॉरवर्ड अँड बॅकवर्ड रिएक्शन आर इक्वल. जेव्हा त्या रिएक्शन मध्ये इक्विलिब्रियम येणार आहे तेव्हा फॉरवर्ड रिएक्शनचा आणि बॅकवर्ड रिएक्शनचा जो काही रेट असेल तो एकसारखा असणार आहे. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऑल रिएक्टंट अँड प्रोडक्ट रीच कॉन्स्टंट व्हॅल्यू. रिएक्टंट आणि प्रोडक्ट यांचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते जे काही असेल ते कॉन्स्टंट बनणार आहे ऍट इक्विलिब्रियम स्टेट. ऑल रिएक्टंट अँड प्रोडक्ट आर प्रेझेंट ऍट इक्विलिब्रियम. हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण जस्ट याच्या अगोदर मी सांगितलं की रिव्हर्सिबल रिएक्शन असली पाहिजे आणि ती रिव्हर्सिबल रिएक्शन फॉरवर्ड आणि बॅकवर्ड घडते, विच डज नॉट गोज ऑन कम्प्लिशन, पूर्णत्वाला कधीच जात नाही. आणि मग याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल इक्विलिब्रियम स्टेटला सगळे रिएक्टंट आणि सगळे प्रॉडक्ट त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. सो ऑल रिएक्टंट अँड प्रॉडक्ट आर प्रेझेंट अँड इन बिटवीन दीज रिएक्टंट अँड प्रॉडक्ट फॉरवर्ड as well as backward reaction takes place with equal rate. फॉरवर्ड आणि बॅकवर्ड रिएक्शन घडणार आहे आणि ती कशी घडणार आहे, विथ इक्वल रेट घडणार आहे. दॅट इज द इम्पॉर्टंट कंडिशन. चौथं कॅरेक्टरिस्टिक आहे, ए कॅटलिस्ट डू नॉट अफेक्ट द पोझिशन ऑफ इक्विलिब्रियम. आपण नंतरच्या काही मुद्द्यामध्ये बघणार आहे की जो इक्विलिब्रियम पॉइंट आहे दॅट इक्विलिब्रियम पॉइंट इट कॅन बी शिफ्टेड either toward the left side or toward the right side by changing various conditions. वेगवेगळ्या कंडिशन बदलून हा इक्विलिब्रियम पॉइंटची जी पोझिशन आहे ती आपण बदलू शकतो. लेफ्ट साइडला शिफ्ट करू शकतो, राईट साइडला शिफ्ट करू शकतो. आणि त्याच्यामध्ये त्या मुद्द्यामध्ये आपण शिकणार आहे इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट. पण तिथं जो काही मुद्दा आहे तो या ठिकाणी कॅरेक्टरिस्टिक मध्ये घेतला गेलेला आहे. Catalysts do not affect the position of equilibrium as this catalyst increases rate of forward reaction as well as the rate of backward reaction with equal magnitude. Catalyst फॉरवर्ड रिएक्शनचा वेग आणि बॅकवर्ड रिएक्शनचा वेग एक समान ताकदीनं त्या ठिकाणी वाढवतोय. त्यामुळे इक्विलिब्रियम पॉइंट अगोदर जिथं होता
तिथंच इक्विलिब्रियम पॉइंट नंतर ही असणार आहे. सो नो शिफ्टिंग ऑफ इक्विलिब्रियम विल ऑब्झर्व. फिफ्थ इज दॅट चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर कॅन चेंज द पोझिशन ऑफ इक्विलिब्रियम. मग कॉन्सन्ट्रेशन असेल, प्रेशर असेल, व्हॉल्यूम असेल आणि टेम्परेचर असेल, हे जे काही फॅक्टर्स आहेत की ज्यांचा बदल करून त्यांच्यामध्ये चेंज करून आपण इक्विलिब्रियमची जी पोझिशन आहे ती लेफ्ट साइडला किंवा राईट साइडला आपण शिफ्ट करू शकतो. सो शिफ्टिंग ऑफ इक्विलिब्रियम टेक्स प्लेस बाय चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर एटसेट्रा. नेक्स्ट इम्पॉर्टंट फीचर ऑफ दिस इक्विलिब्रियम इज डायनामिक नेचर ऑफ इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियमचं सगळ्यात महत्वाचं फीचर कोणतं असेल तर हा इक्विलिब्रियम डायनामिक आहे. डायनामिक या शब्दाचा अर्थ काय तर सडन चेंज. डायनामिकचा अर्थ आहे सडन चेंज. मग इथं ऑब्झर्वेशन असे येत आहे ऍट इक्विलिब्रियम रेट ऑफ फॉरवर्ड अँड बॅकवर्ड रिएक्शन आर इक्वल अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट अँड प्रोडक्ट रीच कॉन्स्टंट व्हॅल्यू अँड दस द रिएक्शन इज सपोज्ड टू स्टॉप. रिएक्शन थांबल्यासारखी वाटते बट द रिएक्शन स्टील ऑकरिंग इन बोथ डायरेक्शन विथ इक्वल रेट. म्हणजे ती जी काही रिव्हर्सिबल रिएक्शन आहे ती इक्विलिब्रियम स्टेटला फॉरवर्ड आणि बॅकवर्ड इक्वल रेटनी घडणार आहे. इक्वल रेटनी घडत असल्यामुळं जे काही रिएक्टंट्स आणि प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन असेल ते कॉन्स्टंट बनणार आहे. बरोबर आहे. आणि रिएक्टंट आणि प्रोडक्ट यांचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट बनल्यामुळं आपल्याला ती रिएक्शन थांबल्याप्रमाणे वाटते. पण प्रत्यक्षात जर बघितलं तर ती रिएक्शन थांबलेली नसून ती प्रक्रिया दोन्ही दिशेनं एक समान वेगानं अविरत चालू असणार आहे. लक्षात आलं. रिएक्टंट गेट कन्व्हर्टेड इनटू प्रॉडक्ट अँड प्रॉडक्ट अगेन गेट कन्व्हर्टेड इनटू रिएक्टंट विथ इक्वल रेट. आणि हे जे नेचर आहे यालाच आपण डायनामिक नेचर ऑफ इक्विलिब्रियम असं म्हणतोय. लक्षात आलंय. सो डायनामिक नेचर ऑफ इक्विलिब्रियम. नेक्स्ट इज दॅट इक्विलिब्रियम इन फिजिकल प्रोसेसेस. आपल्याला हा जो इक्विलिब्रियम शिकायचा आहे तो दोन्ही प्रकारच्या प्रक्रियेमध्ये असणार आहे. ज्या ज्या प्रक्रिया रिव्हर्सिबल आहेत त्या सगळ्या रिव्हर्सिबल प्रोसेसेस मध्ये आपल्याला हा इक्विलिब्रियम दिसून येईल. मग काही फिजिकल प्रोसेसेस आहेत, काही केमिकल प्रोसेसेस आहेत. मग पहिल्यांदा आपण डिस्कस करणार आहे तो इक्विलिब्रियम इन फिजिकल प्रोसेसेस. आता फिजिकल प्रोसेसेस मध्ये मेनली आपण पाठीमागे थर्मोडायनामिक मध्ये बघितलंय जो फिजिकल चेंज आहे त्याच्यामध्ये पहिला प्रकार असणार आहे फेज ट्रान्झिशन. फेज ट्रान्झिशन. दुसरा प्रकार असणार आहे सोल्युशन, फॉर्मेशन ऑफ सोल्युशन. अगदी त्याच पद्धतीनं इथं सुद्धा जे काही फेज ट्रान्झिशन घडत आहे ती फेज ट्रान्झिशनची प्रोसेस सुद्धा रिव्हर्सिबल आहे. मग त्याचे काही उदाहरण आपल्याला इथे दिले. सॉलिड टू लिक्विड अँड लिक्विड अगेन गेट कन्व्हर्टेड इनटू सॉलिड. लिक्विड गेट कन्व्हर्टेड इनटू गॅस. गॅस अगेन गेट कन्व्हर्टेड इनटू लिक्विड. Solid get directly converted into gas. Gas get directly converted into that solid. So all these are the reversible one. आणि त्यांना आपण नावं सुद्धा दिलेले. सॉलिडचं लिक्विड मध्ये रूपांतर होत असेल तर त्याला फ्युजन असं म्हणणार आहे. आणि लिक्विडचं सॉलिड मध्ये होत असेल तर त्याला आपण फ्रीजिंग असं म्हटलेलं आहे. लिक्विडचं गॅस मध्ये रूपांतर होत असेल तर व्हेपरायझेशन असं म्हटलंय. गॅसचं रूपांतर लिक्विड मध्ये होत असेल तर त्याला आपण कंडेन्सेशन असं म्हटलंय. सॉलिडचं गॅसमध्ये रूपांतर होत असेल तर त्याला आपण सब्लिमेशन असं म्हटलंय. आणि गॅसचं परत रूपांतर सॉलिड मध्ये होत असेल दॅट रिव्हर्स प्रोसेस ऑफ सब्लिमेशन इज अगेन रेफर्ड ॲज कंडेन्सेशन. तर ह्या ज्या काही या सगळ्या ज्या प्रोसेस आहेत त्यांना आपण फेज ट्रान्झिशन किंवा फेज ट्रान्सफॉर्मेशन असं म्हटलं जातं. म्हणजे आणि या सगळ्या प्रोसेसेस कशा आहेत तर रिव्हर्सिबल आहेत. थोडक्यात यांच्यामध्ये सुद्धा इक्विलिब्रियम असणार आहे. मग आपण एक एक प्रकार या ठिकाणी बघत जाऊ. पहिला जो प्रकार आहे तो सॉलिड लिक्विड इक्विलिब्रियम. तर सॉलिड लिक्विड इक्विलिब्रियम काय
for any pure substance at atmospheric pressure, the temperature at which solid and liquid phases are at equilibrium is called as normal boiling point or freezing point. म्हणजे कुठल्याही सॉलिडच्या फ्रीजिंग पॉइंटला किंवा त्याच्या मेल्टिंग पॉइंटला काय दिसून येतं, तर त्या पदार्थाची सॉलिड स्टेट ही त्या पदार्थाच्या लिक्विड स्टेट बरोबर ती इक्विलिब्रियम मेंटेन करते. सो सॉलिड स्टेट अँड लिक्विड स्टेट ऑफ द सेम सबस्टन्स इज इन इक्विलिब्रियम स्टेट, यालाच सॉलिड लिक्विड इक्विलिब्रियम असं म्हणता येईल. एक्झाम्पल जर द्यायचं झालं, आईस अँड वॉटर केप्ट इन परफेक्टली इन्सुलेटेड थर्मॉस फ्लास्क. काही बर्फाचे खडे आणि थोडंसं पाणी आपण एका थर्मॉस फ्लास्क मध्ये ठेवलं. काय ऑब्झर्वेशन येईल? ॲट 273 केल्विन अँड ॲटमॉस्फेरिक प्रेशर द इक्विलिब्रियम स्टेट. म्हणजे जर 273 केल्विन एवढं कॉन्स्टंट टेम्परेचर मेंटेन केलं, ॲटमॉस्फेरिक प्रेशर जे आहे ते कॉन्स्टंट आहेच 1 ॲटमॉस्फिअर, वी ऑब्झर्व देर इज द इक्विलिब्रियम बिटवीन आईस अँड द वॉटर. लक्षात आलं? तर या पद्धतीनं हे जे काही सॉलिड लिक्विड इक्विलिब्रियम याचं एक्झाम्पल आपल्याला देता येईल. ऑब्झर्वेशन आपल्याला असेल, मास ऑफ आईस अँड वॉटर डू नॉट चेंजेस ॲट टाइम. सुरुवातीला एका विशिष्ट मर्यादेपर्यंत आईसची क्वांटिटी कमी होईल, वॉटरची क्वांटिटी वाढेल. हा चेंज तुम्हाला झालेला दिसून येईल, पण तो ठराविक अनइक्विलिब्रियम स्टेटचा कालावधी गेल्यानंतर त्याच्यामध्ये इक्विलिब्रियम येणार आहे. आणि या इक्विलिब्रियम स्टेटला जे काही आईसचं मास असेल, जे काही वॉटरचं मास असेल, इट डू नॉट गेट चेंजेस अँड टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. देर इज अ नो चेंज इन mass of ice and water as the rate of transfer of molecule from ice into water and of a reverse transformation from water into ice are equal. म्हणजे आईसचं वॉटर मध्ये आणि वॉटरचं आईस मध्ये जे मॉलिक्युलचं ट्रान्सफॉर्मेशन होत आहे ते इक्वल रेटनी घडणार आहे 273 केल्विनला आणि 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशरला. त्यालाच आपण इक्विलिब्रियम असं म्हणतोय. दॅट इज इन सॉलिड लिक्विड इक्विलिब्रियम. दुसरा जो प्रकार आहे लिक्विड व्हेपर इक्विलिब्रियम. तर लिक्विड व्हेपर इक्विलिब्रियम कुठं आपल्याला आढळणार आहे? तर कुठलाही द्रव घेतला असेल, लिक्विड घेतला असेल, तर त्याच्या बॉइलिंग पॉइंटला, ऍट बॉइलिंग पॉइंट ऑफ द लिक्विड. तर बॉइलिंग पॉइंटचे व्याख्या पण बऱ्याच दिलेल्या आहेत. दॅट टेम्परेचर ॲट विच लिक्विड गेट बॉईल. किंवा दुसरी व्याख्या पण दिली आहे, the temperature at which vapor pressure of the liquid becomes equal to atmospheric pressure. Vapor pressure of the liquid becomes equal to atmospheric pressure. That temperature is known as that boiling point. थोडक्यात या ठिकाणी व्हेपर प्रेशर ऑफ द लिक्विड याचा अर्थ काय? तर लिक्विडचं गॅसमध्ये रूपांतर होण्याचं जे प्रेशर आणि त्याच्या रिव्हर्स प्रेशर कोणतं? तर गॅसचं लिक्विड मध्ये होण्याचं प्रेशर. सी दीज टू प्रेशर आर इन इक्विलिब्रियम वन. हे दोन्ही प्रेशर इक्विलिब्रियम मध्ये असणार आहेत. थोडक्यात याच्यामध्ये लिक्विड आणि व्हेपर मध्ये इक्विलिब्रियम होणार आहे आणि त्या कॉन्स्टंट टेम्परेचरला त्या लिक्विडचा बॉइलिंग पॉइंट असं आपण म्हणणार आहे. सो फॉर एनी प्युअर लिक्विड ॲट 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर, the temperature at which liquid and vapor are at equilibrium is called as normal boiling point of the liquid. So boiling point depends upon atmospheric pressure. वातावरणीय दाब काय आहे त्याच्यावरती बॉइलिंग पॉइंट अवलंबून असणार आहे. वातावरणीय दाब जितका जास्त असेल, वातावरणीय दाब जे ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे ते जितकं जास्त असेल तेवढा बॉइलिंग पॉइंट जास्त असणार आहे. किंवा त्याच्या उलट ॲटमॉस्फेरिक प्रेशर जेवढं तुम्ही कमी कराल तेवढा लिक्विडचा बॉइलिंग पॉइंट सुद्धा कमी होणार आहे. रिमेंबर दॅट बॉइलिंग पॉइंट ऑफ द लिक्विड डिपेंड्स अपॉन ॲटमॉस्फेरिक प्रेशर. आणि मग आपण माहित आहे
की जसं आपण उंच जाऊ तसं ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे ते कमी कमी होत जात आहे. आणि ऍटमॉस्फेरिक प्रेशर कमी झाल्यामुळं त्या एकाच लिक्विडचा जो बॉइलिंग पॉइंट आहे तो कमी कमी होत जाणार आहे. सो इट डिपेंड्स अपॉन अल्टिट्यूड ऑफ द प्लेस. ते ठिकाण किती उंचीवरती आहे त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. ऍट हाय अल्टिट्यूड द बॉइलिंग पॉइंट डिक्रीजेस. अगदी उंच शिखरावरती तुम्ही गेलाय आणि उंच शिखरावरती जर आपण त्या लिक्विडचा बॉइलिंग पॉइंट काढला तर तो बॉइलिंग पॉइंट कमी भरणार आहे, कारण अति उंचीला जे ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे ते कमी भरणार आहे. तर या पद्धतीनं लिक्विड व्हेपर इक्विलिब्रियम. मग त्याच्यामध्ये आपण एक एक्झाम्पल जर घ्यायचं झालं या लिक्विड व्हेपर इक्विलिब्रियमचा, तर आपण एक ट्रान्सपरंट बॉक्स घेतलाय. ए ट्रान्सपरंट बॉक्स कॅरिंग अ यू ट्यूब विथ मर्क्युरी मॅनोमीटर. मर्क्युरी मॅनोमीटर that is used to detect the change in vapor pressure. जे व्हेपर प्रेशर मधला जो चेंज आहे तो डिटेक्ट करण्यासाठी किंवा मेजर करण्यासाठी आपण मॅनोमीटरचा वापर करतो. ड्राईंग एजंट लाईक अनहायड्रस कॅल्शियम क्लोराईड और फॉस्फरस पेंटॉक्साइड इज प्लेस्ड फॉर अ व्ह्यू अवर्स इन बॉक्स. म्हणजे एक ट्रान्सपरंट काचेचा बॉक्स घेतलाय की ज्याच्यामध्ये युट्यूब आहेत. त्या ट्रान्सपरंट बॉक्सला मॅनोमीटरची अरेंजमेंट आहे. आता त्या मॅनोमीटर मध्ये असणारी जी एअर आहे किंवा जे काही ऍटमॉस्फिअर आहे त्या बॉक्स मधलं त्याच्यामधलं सगळं वॉटर रिमूव्ह करण्यासाठी आपण त्या बॉक्समध्ये एक ड्राईंग एजंट आपण ठेवला. मग तो अनहायड्रस कॅल्शियम क्लोराईड असेल किंवा फॉस्फरस पेंटॉक्साइड असेल, काही तासाकरता आपण ठेवला. काही तासानंतर आपण तो जो काही ड्राईंग एजंट आहे तो रिमूव्ह करायचा आहे. आफ्टर रिमूव्हिंग ड्राईंग एजंट बाय टिल्टिंग द बॉक्स ऑन वन साइड, अ वॉच ग्लास और पेट्री डिश कंटेनिंग वॉटर इज क्विकली प्लेस्ड इनसाइड द बॉक्स. म्हणजे तो बॉक्स एका बाजूने थोडासा उचलायचा आहे, तिरपा करायचा आहे. आतली जी काही ड्राईंग एजंटची डिश आहे ती काढून घ्यायची आहे आणि इन्स्टंटली त्याच्यामध्ये जी वॉटरची जी डिश आहे, पेट्री डिश आहे, ती वॉटरनं भरलेली पेट्री डिश आतमध्ये ठेवायची आणि लगेच तो बॉक्स झाकायचा. इट विल ऑब्झर्व दॅट द मर्क्युरी लेवल इन द राईट लिंब ऑफ मॅनोमीटर स्लोली इन्क्रीजेस. ऑब्झर्वेशन असेल त्या मॅनोमीटर मधली जो मर्क्युरी लेवल आहे ती हळूहळू वाढलेली तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. अँड फायनली अटेन द कॉन्स्टंट व्हॅल्यू. एका ठराविक कालावधीनंतर त्या मॅनोमीटरच्या लेवलमध्ये कॉन्स्टंट लेवल त्या ठिकाणी मेंटेन होईल. देर इज द प्रेशर इनसाइड द बॉक्स इन्क्रीजेस अँड रिचेस टू अ कॉन्स्टंट व्हॅल्यू. ऑल्सो द व्हॉल्यूम ऑफ वॉटर इन द वॉच ग्लास डिक्रीजेस. इनिशियली देर वॉज नो वॉटर व्हेपर इनसाइड द बॉक्स. म्हणजे सुरुवातीला जे काही डिश मध्ये ठेवलेलं पाणी आहे त्याची लेवल कमी झालेली तुम्हाला दिसून येईल. पण तदनंतर कॉन्स्टंट टेम्परेचरला त्याच्यामध्ये इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश होईल. थोडक्यात त्याचे एक्सपेरिमेंटल जो सेटअप आहे तो आपल्याला या पद्धतीने दाखवता येईल. तर हा जो काही ट्रान्सपरंट आपण बॉक्स घेतलाय त्याला ही मॅनोमीटरची अरेंजमेंट आहे. मॅनोमीटर मध्ये मर्क्युरी आहे. या ट्रान्सपरंट बॉक्स मध्ये आपण सुरुवातीला अनहायड्रस कॅल्शियम क्लोराईड ड्राईंग एजंट ठेवलाय की जेणेकरून इथं जी एअर असणार आहे त्या एअर मधलं वॉटर व्हेपर रिमूव्ह करून घेण्यासाठी आपण हा ड्राईंग एजंट घेतला. तो बॉक्स एका बाजूने आपण तिरपा केला. ही जी काही अनहायड्रस कॅल्शियम क्लोराईडची जी डिश आहे ती काढून घेतली आणि डिश कंटेनिंग वॉटर आपण याच्यामध्ये प्लेस केली. काय दिसून आलं तर वॉटरची लेवल थोडीशी कमी झाली आणि हा जो मॅनोमीटर आहे त्या मॅनोमीटर मधली मर्क्युरीची लेवल थोडीशी वाढली गेली. याचाच अर्थ असा आहे की याच्यामध्ये जे काही वॉटर आहे त्या वॉटरचं इव्हॉपरेशन झालं. सुरुवातीला इव्हॉपरेशन झालं, त्याच्यानंतर कंडेन्सेशन झालं आणि एक स्टेज अशी आली की रेट ऑफ व्हेपरायझेशन दॅट इज इव्हॉपरेशन अँड रेट ऑफ कंडेन्सेशन बिकम्स इक्वल
अँड दॅट स्टेट इज नथिंग बट द इक्विलिब्रियम स्टेट. ही इक्विलिब्रियम स्टेट असणार आहे. थोडक्यात या स्टेटला जे व्हेपरने एक्झर्ट केलेलं प्रेशर आहे त्याला आपण नाव दिलंय व्हेपर प्रेशर ऑफ द लिक्विड. ओके, सो दॅट्स ऑल अबाउट लिक्विड व्हेपर इक्विलिब्रियम. तिसरा जो प्रकार आहे सॉलिड व्हेपर इक्विलिब्रियम, द सिस्टीम वेअर सॉलिड सब्लिमाइन टू व्हेपर फेज फॉर प्युअर सबस्टन्स लाईक कॅम्फर और आयोडीन at atmospheric pressure, the temperature at which solid and vapor phases are at equilibrium. काही पदार्थ आपल्याला माहित आहे की जे सब्लिमेशन प्रॉपर्टी दाखवत आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला 3 पदार्थ सांगता येतील. आयोडीन आहे, कॅम्फर आहे, अमोनियम क्लोराइड आहे. सो दीज आर द सबस्टन्सेस विच आर डायरेक्टली गेट कन्व्हर्टेड इनटू व्हेपर और गॅसियस स्टेट. आणि मग या प्रक्रियेमध्ये सॉलिड आणि व्हेपर फेज मध्ये आपल्याला इक्विलिब्रियम ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर आणि प्रेशर दिसून येईल. त्याला सॉलिड व्हेपर इक्विलिब्रियम असं म्हणता येईल. नेक्स्ट इज दॅट इक्विलिब्रियम इन्व्हॉल्विंग डिझोल्युशन ऑफ सॉलिड और गॅस इन लिक्विड. आता याच्या अगोदरचे जे 3 प्रकार बघितले ते फेज ट्रान्झिशनचे. आता आपण बघतोय तो सोल्युशन तयार करणार आहे आपण. आणि सोल्युशन तयार करण्याची प्रक्रिया ही सुद्धा रिव्हर्सिबल आहे आणि त्याच्यामध्ये ही इक्विलिब्रियम असणार आहे. मग ते सोल्युशन आपण एखाद्या सॉलिडचं एखाद्या लिक्विडमध्ये करत असाल किंवा एखाद्या गॅसचं एखाद्या लिक्विडमध्ये सोल्युशन तयार करत असाल तर त्या दोन्ही प्रक्रियेमध्ये इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश होणार आहे. मग पहिला जो प्रकार आपण अभ्यासणार आहे तो सॉलिड इन लिक्विड. सॉलिड इन लिक्विड दॅट इज नथिंग बट द सॉलिड सोल्यूट डिझॉल्व्ड इन लिक्विड सॉल्व्हंट. मग एखादा सॉलिड त्याच्या लिक्विड मध्ये आपण डिझॉल्व्ह केल्यानंतर एका विशिष्ट लेवल पर्यंत तो सॉलिड विरघळला जातोय आणि त्याच्यानंतर तो सॉलिड विरघळण्याची जी काही प्रोसेस आहे ती स्टॉप होते. मग याच्यामध्ये जे काही सॉल्व्हंट आहे त्या सॉल्व्हंट मध्ये विरघळलेला सोल्यूट त्याला आपण डिझॉल्व्ड सोल्यूट असं म्हणतोय. आणि काही सोल्यूट न विरघळता तळाशी तसाच राहणार आहे त्याला आपण अनडिझॉल्व्ड सोल्यूट असं म्हटलंय. थोडक्यात ते जे काही सोल्युशन तयार होणार आहे त्या सोल्युशनला आपण सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणणार आहे. आणि या सॅच्युरेटेड स्टेटला त्या डिझॉल्व्ड सोल्यूट मध्ये आणि अनडिझॉल्व्ड सोल्यूट मध्ये एक प्रकारचा इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश होणार आहे. आता जो अनडिझॉल्व्ड आहे त्याचं रूपांतर डिझॉल्व्ड मध्ये होण्याची जी प्रक्रिया आहे त्याला डिझॉल्युशन प्रोसेस असं म्हटलं जाणार आहे. डिझॉल्युशन प्रोसेस. आणि जो तळाशी अनडिझॉल्व्ड आहे त्याचं रूपांतर जो अनडिझॉल्व्ड आहे त्याचं रूपांतर डिझॉल्व्ड मध्ये होण्याची प्रक्रिया डिझॉल्युशन. आणि जो डिझॉल्व्ड आहे विरघळलेल्या अवस्थेमध्ये त्याचं रूपांतर अनडिझॉल्व्ड मध्ये होण्याची जी प्रक्रिया आहे त्याला क्रिस्टलायझेशन असं म्हटलं जातं. आणि सॅच्युरेटेड सोल्युशन मध्ये कॉन्स्टंट टेम्परेचरला इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश होतोय. सो रेट ऑफ डिझॉल्युशन ऑफ द सॉलिड सोल्यूट becomes equal to rate of crystallization of that solid, and that is solid in liquid type of the equilibrium. एक्झाम्पल आपण मिठाचं घेऊ शकतो, साखरेचं घेऊ शकतो. साखरेचं किंवा मिठाचं पाण्यामध्ये द्रावण तयार करत असताना सुरुवातीला ती साखर विरघळत जाते, पण एक स्टेज अशी येते की साखर किंवा ते मीठ विरघळायचं स्टॉप होतं. आपण जी काय ऍडिशन केली आहे पैकी काही पार्ट विरघळला जातोय आणि काही पार्ट अनडिझॉल्व्ड स्टेट मध्ये खाली तसाच साठलेला तुम्हाला दिसून येतो. मग इथं जो डिझॉल्व्ड आहे आणि अनडिझॉल्व्ड आहे त्यांच्यामध्ये इक्विलिब्रियम अटेन होणार आहे. थोडक्यात रेट ऑफ डिझॉल्युशन ऑफ शुगर और द सॉल्ट becomes equal to rate of crystallization of sugar or the salt. So this is an example of solid in liquid type of the solution and the equilibrium. दुसरा एक आपण द्रावणाचा प्रकार बघतोय, सोल्युशन ऑफ द गॅसेस इन लिक्विड. एखादा गॅस घेतला असेल आपण लिक्विड मध्ये पास करत असेल तर हेच परत आपल्याला ऑब्झर्वेशन येतं
तो जो काही गॅस आहे तो गॅस एका विशिष्ट प्रेशरला विशिष्ट क्षमतेपर्यंत त्या सॉल्व्हंट मध्ये विरघळला जाणार आहे. पण त्याच्यानंतर ते जे काही सोल्युशन तयार होणार आहे त्या गॅसचं ते सॅच्युरेटेड सोल्युशन तयार होणार आहे आणि या सॅच्युरेटेड सोल्युशन मध्ये इथं परत इक्विलिब्रियम अटेन झालेला तुम्हाला दिसून येईल. म्हणजे गॅसियस फेज मधला CO2 आणि डिझॉल्व्ड स्टेट मधला CO2 यांच्यामध्ये इक्विलिब्रियम येईल. सो दिस इक्विलिब्रियम बिटवीन molecules in the gaseous state and the molecules dissolved in the liquid under pressure, they are in the equilibrium state. This equilibrium is governed by Henry's law. आपण सोल्युशन या टॉपिक मध्ये हेनरीज लॉ शिकलेला आहे. Solubility of the gas in liquid solvent is directly proportional to pressure असं म्हटलंय. जसं प्रेशर वाढवाल तसं सोल्युबिलिटी ही वाढत जाते हे आपण बघितलंय. मग हायेस्ट प्रेशरला जास्तीत जास्त गॅस डिझॉल्व्ह होईल, लो प्रेशरला तो गॅस कमी डिझॉल्व्ह होईल. सो हेनरीज लॉ स्टेट दॅट द मास ऑफ गॅस डिझॉल्व्ह इन गिव्हन मास ऑफ द सॉल्व्हंट at any temperature is proportional to the pressure of the gas above the solvent. तर त्या पद्धतीनं जो इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश होणार आहे डिझॉल्व्ड आणि अनडिझॉल्व्ड गॅस मध्ये त्याला आपण गॅस लिक्विड इक्विलिब्रियम असं म्हणणार आहे. मग काही प्रोसेसेस तुम्हाला इथे दिलेले आहेत, त्याचं कन्क्लुजन आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. ते काही बघण्याची आवश्यकता नाही, आपण सगळं अभ्यासलेलं आहे, सगळ्या प्रोसेस बघितलेल्या आहेत. त्याच्यानंतर जो काही इक्विलिब्रियम आहे तो इक्विलिब्रियम फिजिकल स्टेट मधला आपण ऑब्झर्व केलाय. त्या फिजिकल स्टेट मधल्या इक्विलिब्रियमचे काही जनरल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते आपल्याला विचारात घेणं आवश्यक आहे. त्यापैकी पहिलं कॅरेक्टरिस्टिक आहे इक्विलिब्रियम इज पॉसिबल ओनली इन अ क्लोज्ड सिस्टीम ऍट गिव्हन टेम्परेचर. जर तुम्हाला फिजिकल प्रोसेस मधला इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश करायचा असेल किंवा अभ्यासायचा असेल, यू हॅव टू यूज क्लोज्ड सिस्टीम. आपण थर्मोडायनेमिक मध्ये सिस्टीमचे 3 प्रकार बघितलेले आहेत, ओपन सिस्टीम, क्लोज्ड सिस्टीम आणि आयसोलेटेड सिस्टीम. पैकी इथं आपण घेणार आहे ती क्लोज्ड सिस्टीम ऍट गिव्हन टेम्परेचर. टेम्परेचर कॉन्स्टंट मेंटेन करायचं आहे आणि ती सिस्टीम तुम्हाला क्लोज्ड सिस्टीम वापरायची आहे, तरच इक्विलिब्रियम अभ्यासणं पॉसिबल असेल. बोथ द अपोजिंग प्रोसेसेस ऑकर इन द सेम रेट अँड देर इज द डायनॅमिक बट स्टेबल कंडिशन. म्हणजे दोन्ही प्रक्रिया एकमेकाच्या विरुद्ध दिशेने घडत आहेत, त्याच्यामध्ये डायनामिक स्टेट एस्टॅब्लिश होते आणि ती जी काही डायनामिक स्टेट आहे दॅट इज द स्टेबल कंडिशन. तिसरं महत्वाचं, ऑल मेजरेबल प्रॉपर्टीज ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट. सगळ्या ज्या काही मेजरेबल प्रॉपर्टी आहेत, मग टेम्परेचर असेल, प्रेशर असेल, व्हॉल्यूम असेल, कॉन्सन्ट्रेशन असेल, थोडक्यात त्याला आपण थर्मोडायनेमिक मध्ये आपण मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टी असं म्हणलंय. सो ऑल दीज प्रॉपर्टीज रिमेन्स कॉन्स्टंट. इन शॉर्ट, सच टाइप ऑफ इक्विलिब्रियम कॅन बी रेफर्ड ॲज थर्मोडायनेमिकल इक्विलिब्रियम. यालाच आपण थर्मोडायनेमिकल इक्विलिब्रियम असं म्हणू शकतो. फोर्थ इज दॅट व्हेन इक्विलिब्रियम इज अटेन्ड फॉर अ फिजिकल प्रोसेस, इट इज कॅरेक्टराइज्ड बाय कॉन्स्टंट व्हॅल्यू ऑफ वन ऑफ इट्स पॅरामीटर ऍट गिव्हन टेम्परेचर. जेव्हा या फिजिकल प्रोसेसमध्ये इक्विलिब्रियम अटेन होणार आहे, तर कोणतीही एका प्रॉपर्टीचा आपण विचार केला तर कोणत्याही एका प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये आपल्याला कॉन्स्टंट व्हॅल्यू, कॉन्स्टंट टेम्परेचरला दिसून येईल. द मॅग्निट्यूड ऑफ सच क्वांटिटी ऍट एनी स्टेज इंडिकेट द एक्सटेंट टू विच फिजिकल प्रोसेस टेक्स प्लेस. मग त्या क्वांटिटीची जी काही मॅग्निट्यूड असेल त्या मॅग्निट्यूड वरून ती प्रक्रिया किती घडली, एक्सटेंट ऑफ दॅट फिजिकल प्रोसेस हे आपल्याला सांगता येईल. सो मॅग्निट्यूड ऑफ सच क्वांटिटी ऍट एनी स्टेट इंडिकेट द एक्सटेंट टू विच द फिजिकल प्रोसेसेस हॅज प्रोसीड बिफोर रिचिंग इक्विलिब्रियम. तर या पद्धतीने एक्सटेंट ऑफ फिजिकल प्रोसेस आपल्याला काढता येईल. सो दॅट्स ऑल अबाउट
कॅरेक्टरिस्टिक ऑफ फिजिकल इक्विलिब्रियम. त्याच्यानंतर आपण शिकतोय केमिकल इक्विलिब्रियम. दॅट इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश्ड इन केमिकल प्रोसेसेस, त्यालाच आपण केमिकल इक्विलिब्रियम म्हणलंय. आणि हा केमिकल इक्विलिब्रियम that is dynamic in nature. When the rate of forward and reverse reaction becomes equal, the concentration of reactant and product remains constant. This is the stage of chemical equilibrium. This equilibrium is dynamic in nature as it consists of forward reaction in which reactant gives product and a reverse reaction in which product gives the original reactant. एक एक्झाम्पल तुम्हाला दिले, ए प्लस बी गिव्स सी प्लस डी. दिस इज अन जनरल रिव्हर्सिबल रिएक्शन. मग या जनरल रिव्हर्सिबल रिएक्शन मध्ये हा जो काही रेड कलरचा कर्व आहे, दॅट कर्व इंडिकेट कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट डिक्रीजेस ऍज टाइम पासेस. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट गेट डिक्रीजेस ऍज टाइम पासेस. अँड सेकंड जो ब्लू कर्व तुम्हाला आपल्याला दिसतोय, दॅट कॉन्सन्ट्रेशन ऑफ द प्रोडक्ट इन्क्रीजेस ऍज टाइम पासेस. सो ड्युरिंग दिस प्रोसेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट गेट डिक्रीजेस, कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट गेट इन्क्रीजेस. थोडक्यात जर रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत असेल, रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत असेल तर रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन हा कमी कमी होत जाणार आहे. आणि जर कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट वाढतंय याचा अर्थ बॅकवर्ड रिएक्शनचा वेग वाढणार आहे. मग त्या रिएक्शन मध्ये एक स्टेज अशी येईल की त्या स्टेजला फॉरवर्ड रिएक्शनचा वेग आणि बॅकवर्ड रिएक्शनचा वेग हा इक्वल बनणार आहे आणि त्या स्टेजला आपण इक्विलिब्रियम स्टेट असं म्हणणार आहे. सो केमिकल रिएक्शन आणि इथं आपलं लिस्ट आहे, फॉरवर्ड अँड बॅकवर्ड रिएक्शन टेक्स प्लेस विथ इक्वल रेट. फॉरवर्ड पण रिएक्शन घडते, बॅकवर्ड पण घडते आणि इक्वल रेटनं घडते. यालाच आपण इक्विलिब्रियम असं आपण म्हणतोय. आणि हा जो इक्विलिब्रियम आहे तो डायनामिक इक्विलिब्रियम आहे. सो केमिकल रिएक्शन रीच अ स्टेट ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम in which the rate of forward and reverse reaction are equal, is no net change in composition. There is a no net change in composition. कुठल्याही प्रकारचं कॉम्पोजिशन बदललं जाणार नाही. त्याच्यानंतर आपण अभ्यासलाय लॉ ऑफ केमिकल इक्विलिब्रियम अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. त्यालाच आपण नाव दिले लॉ ऑफ मास ऍक्शन, प्रपोज्ड बाय सायंटिस्ट गुलबर्ग अँड वेज. आता हा लॉ ऑफ मास ऍक्शन काय, तर समजा आपण एखादी जनरल रिव्हर्सिबल रिएक्शन घेतली, ए प्लस बी गिव्ह सी प्लस डी. एका पाठीमाग आपण सांगितलं अभिक्रिया सुरू झाल्यापासून एका विशिष्ट कालावधीपर्यंत अनइक्विलिब्रियम स्टेट असणार आहे. जर टेम्परेचर, प्रेशर या सगळ्या कंडिशन कॉन्स्टंट असतील तर त्या कालावधीपर्यंत अनइक्विलिब्रियम स्टेट असणार आहे. मात्र तिथून पुढं इनफायनाइट कालावधी करता त्या रिएक्शन मध्ये इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश होणार आहे. आता एकदा का त्या रिएक्शन मध्ये इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश झाला की मगाशी आपण सांगितल्या पद्धतीनं फॉरवर्ड रिएक्शनचा वेग आणि बॅकवर्ड रिएक्शनचा वेग इक्वल बनणार आहे. आणि जे काही रिएक्टंटचं आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन हे कॉन्स्टंट बनणार आहे ऍट दॅट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. मग सायंटिस्ट गुलबर्ग आणि वेगनी वेगवेगळ्या रिव्हर्सिबल रिएक्शनचा स्टडी केला आणि एक टर्म दिली की ज्याला इक्विलिब्रियम कॉन्स्टंट असं म्हटलं जातं. त्यांनी जो लॉ दिलाय तो लॉ त्याला म्हटलं जातं लॉ ऑफ केमिकल इक्विलिब्रियम. द स्टेटमेंट ऑफ दिस लॉ इज दॅट द रेशिओ ऑफ प्रोडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट टू द प्रोडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट इज ऑलवेज कॉन्स्टंट ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर and that constant value is referred as equilibrium constant. त्या कॉन्स्टंट व्हॅल्यूलाच नाव दिलं जातंय इक्विलिब्रियम कॉन्स्टंट, डिनोटेड बाय Kc, where Kc is the equilibrium constant and expression on the right side is the equilibrium constant expression. तर इथे दिसते आपल्याला हे इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचं एक्सप्रेशन आहे. Kc इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ C into D divided by concentration of A into B. So product of concentration of product divided by
product of concentration of reactant is always constant at constant temperature. That is equilibrium constant. Equilibrium reaction also known as, हे जे काही इक्विलिब्रियम इक्वेशन आहे यालाच आपण म्हणणार आहे लॉ ऑफ मास ऍक्शन. यालाच आपण लॉ ऑफ मास ऍक्शन असं म्हटलेलं आहे. इन अर्ली डेज ऑफ केमिस्ट्री कॉन्सन्ट्रेशन वॉज कॉल्ड ऍक्टिव्ह मास. कॉन्सन्ट्रेशनला पर्यायी शब्द वापरला जातोय ऍक्टिव्ह मास. सो द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर जनरल रिएक्शन. आता जस्ट याच्या अगोदर आपण जी रिएक्शन घेतली होती ती सिंपल रिव्हर्सिबल रिएक्शन घेतली आहे. आता जी आपण घेतोय ती एक बॅलन्स्ड जनरल रिव्हर्सिबल रिएक्शन आहे. दॅट इंडिकेट A moles of A combines with B moles of B to produce C moles of C and D moles of D. After attainment of equilibrium, if we apply law of mass action, we got equation Kc equal to concentration of C raised to C into concentration of D raised to D divided by concentration of A raised to A into concentration of B raised to B. And this is the expression for law of mass action and equilibrium constant. Equilibrium constant for the reaction. काही एक्झाम्पल आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. त्या वेगवेगळ्या रिएक्शन साठी आपल्याला इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचे एक्सप्रेशन या पद्धतीने देता येईल. आपल्याला हे जे एक्सप्रेशन आहे याच्यावरती प्रश्न विचारले जात आहेत. इक्विलिब्रियम स्टेटचं कॉन्सन्ट्रेशन दिले जात आहेत. जेवढे काही रिएक्टंट आहेत जेवढे प्रोडक्ट आहेत त्यांचं इक्विलिब्रियम स्टेटचं कॉन्सन्ट्रेशन दिलं जातं. तुम्हाला ती बॅलन्स्ड इक्वेशन मांडायचं आहे आणि बॅलन्स्ड इक्वेशन मांडून लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय करा. जे काही इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचं इक्वेशन तुम्हाला मिळेल त्या इक्विलिब्रियम कॉन्स्टंटच्या इक्वेशन मध्ये सगळ्या कॉन्सन्ट्रेशनच्या किमती टाका, कॅल्क्युलेशन करा आणि इक्विलिब्रियम कॉन्स्टंटची व्हॅल्यू फाइंड आउट करा. तर या पद्धतीने इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आपल्याला जर कॉन्सन्ट्रेशन काही दिली असतील, सगळी इक्विलिब्रियम स्टेटची कॉन्सन्ट्रेशन दिली असतील तर काढता येईल. एक्झाम्पल तुम्हाला दिलंय 4NH3 गॅस प्लस 5O2 गॅस गिव्स 4NO2 गॅस प्लस 6H2O गॅस. मग याच्यामध्ये इक्विलिब्रियम कसा असेल तर प्रोडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट दॅट इज कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO raised to 4 into concentration of H2 that is in the vapor state raised to 6 divided by concentration of NH3 raised to 4 and concentration of O2 raised to 5, where these powers of the concentration, लक्षात घ्या, powers of the concentration are nothing but the stoichiometric coefficient in the balanced equation. तर या पद्धतीने आपण वेगवेगळ्या रिएक्शन साठी हे या पद्धतीने लिहू शकतो. आता त्याच्यामध्ये एक आपण काही नियम या इक्वेशन लिहित असतानाचे बघणार आहे. सगळ्यात महत्वाचं की जर एखादी रिएक्शन आपण लिहिलेली आहे फॉरवर्ड आहे, फॉर एक्झाम्पल H2 प्लस I2 गिव्स ट्वाइस H आहे, याला लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय केला, आपल्याला Kc साठी इक्वेशन मिळालं कॉन्सन्ट्रेशन ऑफ HR raised to 2 डिवाइडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ I2. हे सगळ्या व्हॅल्यू आपण पुटअप केल्या, व्हॅल्यू आपल्याला मिळाली X. आता हीच रिएक्शन जर आपण रिव्हर्स कन्सिडर केली, हीच रिएक्शन रिव्हर्स केली तर लक्षात घ्या त्याचा जो काही Kc आहे तो इन्व्हर्स होतो. म्हणजे नवीन जो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे, लक्षात आलं, दॅट इज इक्विलिब्रियम कॉन्स्टंट ऑफ द रिव्हर्स रिएक्शन इज द इन्व्हर्स ऑफ द फॉरवर्ड रिएक्शन. हे नियम आहे, हा लक्षात घ्या. इथं आपण या रिएक्शनचा रिव्हर्स केला तर जो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे त्याचा इन्व्हर्स आपल्याला घ्यावा लागेल. सो Kc डॅश इज इक्वल टू 1/Kc. So equilibrium constant for the reverse reaction is the inverse of equilibrium constant for the reaction in the forward direction. तसंच आपण त्या रिएक्शनला जी काही क्वांटिटी आहे तुम्ही हाफ केली, जे व्हॉल्यूम आहे ते व्हॉल्यूम हाफ केलं तर त्याच्या Kc ची व्हॅल्यू सुद्धा त्याचं स्क्वेअर रूट तुम्हाला घ्यावं लागणार आहे किंवा रेज टू हाफ येणार. फॉर एक्झाम्पल इथं त्या इक्वेशनला आपण हाफनी मल्टिप्लाय केलं, 1/2 H2 गॅस प्लस 1/2 I2 गॅस गिव्स H आहे. मग नवीन जो Kc डबल डॅश आहे त्याची किंमत किती असेल तर Kc रेज टू हाफ, दॅट इज अंडर रूट ऑफ Kc, स्क्वेअर रूट ऑफ Kc या ठिकाणी.
ऑन मल्टिप्लाइंग, जर मल्टिप्लाय केलं एन या फॅक्टरनी, तर नवीन जो केसी ट्रिपल डॅश तुम्हाला मिळणार आहे दॅट केसी रेज टू एन या पद्धतीने. थोडक्यात हा नियम आहे की ज्याचा वापर तुम्हाला कॅल्क्युलेशन मध्ये करायचा आहे. ही फॉरवर्ड रिएक्शन आहे, टेबलमध्ये दिलंय, ही फॉरवर्ड रिएक्शन आहे, त्याचा इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के आहे. तीच रिएक्शन आपण रिव्हर्स केली तर त्याच्या केसीचा इन्व्हर्स होणार आहे आणि त्या रिएक्शनला एन या फॅक्टरनं जर मल्टिप्लाय केलं तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट जे नवीन इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे त्या तो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट जे अगोदरचा इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे त्याला रेज टू एन त्या ठिकाणी मेंटेन करायचं. तर या पद्धतीने हे रूल्स आहेत आणि यांचा वापर आपल्याला कॅल्क्युलेशन करत असताना करायचा आहे किंवा तुम्हाला याच्यावरती काही न्यूमेरिकल विचारले जातील. नेक्स्ट इज दॅट इक्विलिब्रियम कॉन्स्टंट इन गॅसियस सिस्टीम. जर एखादी गॅसियस रिएक्शन घेतली असेल तर गॅसियस रिएक्शन साठी दोन प्रकारचे आपण इक्विलिब्रियम कॉन्स्टंट त्या ठिकाणी सांगू शकतो की त्या रिएक्शनला केसी पण असणार आहे आणि जर त्या गॅसियस रिएक्शन मध्ये पार्शियल प्रेशरचा जर विचार केला रिएक्टंट आणि प्रॉडक्टचा तर आपण त्या ठिकाणी केपी हे सुद्धा देऊ शकतो. तर पार्शियल प्रेशरचा विचार केला असेल तर ते इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे त्याला तुम्ही केपी म्हणणार आहे आणि कॉन्सन्ट्रेशनचा विचार केला तर त्याला आपण केसी म्हणणार आहे. आणि या केसी आणि केपी मधलं जे रिलेशन आहे ते रिलेशन असं आहे केपी इक्वल टू केसी इंटू आर टी रेज टू डेल्टा एन, where delta n is the change in number of moles of gaseous product and number of moles of gaseous reactant. लक्षात घ्या डेल्टा एन कसा काढायचा आहे तर गॅसियस प्रॉडक्टच्या मोल मधून गॅसियस रिएक्टंटचे मोल आपल्याला वजा करायचे आणि हा डेल्टा एन पुटअप करा. केसी तुम्हाला दिला जातोय, आर ची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, टी कॉन्स्टंट जी काय असेल ती व्हॅल्यू दिली जाईल. डेल्टा एन काढायचा आणि केसी दिला तर केपी काढता येईल किंवा केपी दिला असेल तर केसी आपल्याला या प्रॉब्लेम मध्ये काढता येईल. एक एक्झाम्पल आपण या पद्धतीने इथं दुसरे एक हेट्रोजिनस जी रिएक्शन आहे जी होमोजिनस, ही पर्टिक्युलरली होमोजिनस रिएक्शनचं एक्झाम्पल आहे. एखादी जर हेट्रोजिनस रिएक्शन असेल तर हेट्रोजिनस रिएक्शनच्या बाबतीमध्ये या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल कॅल्शियम कार्बोनेट सॉलिड गिव्स कॅल्शियम ऑक्साइड सॉलिड गिव्स CO2 सॉलिड. लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय केला आपल्याला या पद्धतीने इक्वेशन मिळालं. पण जे काही सॉलिड असतील किंवा जे काही लिक्विड असतील इन देअर प्युअर स्टेट देअर कॉन्सन्ट्रेशन इज टेकन ॲज युनिटी. कुठलाही पदार्थ शुद्ध अवस्थेमध्ये जर तुम्ही घेत असाल मग सॉलिड स्टेट मध्ये असेल किंवा लिक्विड स्टेट मध्ये असेल त्याचं कॉन्सन्ट्रेशन किंवा त्याची ऍक्टिव्हिटी एक इतकी घ्यायची. लक्षात आलं, concentration of pure solid or liquid is taken as unity आणि त्यामुळे याचं इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचं इक्वेशन मिळालं केसी इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ CO2 गॅस. कारण याची किंमत आणि याची किंमत एक बनणार आहे, राहिली फक्त हीच टर्म किंवा केपी इक्वल टू पार्शियल प्रेशर ऑफ द CO2. ऍप्लिकेशन ऑफ द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचे काही ऍप्लिकेशन्स आहेत. पहिलं ऍप्लिकेशन आहे प्रेडिक्शन ऑफ एक्सटेंट ऑफ रिएक्शन. अभिक्रिया किती घडली याचं प्रेडिक्शन आपल्याला देता येतं. इफ केसी इज ग्रेटर दॅन 10⁻³ दॅट इंडिकेट दिस रिएक्शन ऑलमोस्ट गोज ऑन कम्प्लिशन और नियरली टू कम्प्लिशन. जर केसीची किंमत 10⁻³ पेक्षा जास्त असेल तर ती अभिक्रिया जवळपास पूर्णत्वाला गेलेली असेल. सेकंड इज दॅट इफ केसी इज लेस दॅन 10⁻³ that indicate Kc is very small, the reaction proceed rarely. म्हणजे अभिक्रिया घडत नाही असं आपण त्या ठिकाणी प्रेडिक्ट करू शकतो. म्हणजे जास्तीत जास्त रिएक्टंट आहे अवस्थेमध्ये असणार आहेत आणि अगदी निग्लिजिबल अमाऊंटचा प्रॉडक्ट त्या ठिकाणी तयार झाला असेल. आणि तिसरा जो आहे केसी इज इन द रेंज ऑफ 10⁻³ to 10⁻+3 appreciable concentration of both reactant and product are present. थोडक्यात दिस इज द इक्विलिब्रियम. इथं तुम्हाला रिएक्टंट आणि प्रॉडक्टचं काही अप्रिसिएबल कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला दिसून येईल आणि इथं जो काही केसी असणार आहे तो 10⁻³ to 10⁻+3 या रेंज मध्ये असणार आहे.
and this is actually the reversible reaction. Then prediction of direction. प्रेडिक्शन ऑफ डायरेक्शन, आपल्याला एखादी रिएक्शनची डायरेक्शन सांगायची आहे, पण डायरेक्शन काढण्यासाठी जर ती रिएक्शन फॉरवर्ड फेवरेबल आहे, बॅकवर्ड फेवरेबल आहे का इक्विलिब्रियम स्टेटला आहे हे सांगायचं असेल तर त्या रिएक्शनच्या बाबतीमध्ये आपल्याला दोन व्हॅल्यू डिटरमाइन करावे लागणार आहेत. एक म्हणजे रिएक्शन कोशंट, ज्याला क्यूसी असं म्हटलं जातं, आणि दुसरं इक्विलिब्रियम कॉन्स्टंट केसी. मग पहिलं कंडिशन अशी आहे, इफ क्यूसी इज ग्रेटर दॅन केसी दिस रिएक्शन प्रोसीड इन द डायरेक्शन ऑफ रिएक्टंट, म्हणजे रिव्हर्स दिशेने घडणार आहे. क्यूसी जास्त आहे, रिएक्शन कोशंटची किंमत जास्त आहे आणि इक्विलिब्रियम कॉन्स्टंटची किंमत कमी आहे. याचा अर्थ कॉन्सन्ट्रेशन ऑफ जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे, जे प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे आणि रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. याचा अर्थ ती रिएक्शन बॅकवर्ड दिशेने घडते. प्रॉडक्टचं रूपांतर रिएक्टंट मध्ये होत आहे, त्यामुळे रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन वाढतंय आणि केसी कमी होत आहे. रिव्हर्स रिएक्शन दाखवते. QC is less than KC or KC is greater than QC, that the reaction will proceed in direction of product, that is forward reaction. आणि तिसरा आहे QC equal to KC, the reaction is already at equilibrium, reaction equilibrium state ला. तर आपण QC आणि KC यांच्या किमतीची तुलना करून त्या रिएक्शनची डायरेक्शन आपण प्रेडिक्ट करू शकतो. नेक्स्ट, relationship between equilibrium constant K, reaction quotient Q and gives the energy G. तर मूळ रिलेशन असं आहे, डेल्टा G इक्वल टू डेल्टा G0 प्लस RT ln Q. बरोबर आहे, हे आपण बघितलंय. पण डेल्टा G at equilibrium state is equal to 0. At equilibrium delta G equal to 0 and therefore Q is equal to KC. So we can write this equation, delta G equal to delta G0 plus RT ln K equal to 0. And therefore we got delta G0 equal to minus RT ln K, or ln K equal to minus delta G0 divided by RT, that can also be written as K equal to e raised to minus delta G0 upon RT. तर या पद्धतीनं इक्विलिब्रियम कॉन्स्टंट मधलं आणि गिव्ह द फ्री एनर्जी चेंज मधलं आपल्याला रिलेशन देता येईल. आपण थर्मोडायनेमिक मध्ये हे रिलेशन इथेही अभ्यासलेलं आहे, इथेही आहे. दोन्ही ठिकाणी याच्यावरती प्रॉब्लेम तुम्हाला विचारले जातील. मग त्याच्यामध्ये आपण सांगितलं, जर डेल्टा G0 इज ग्रेटर दॅन 0, डेल्टा G0 इज लेस दॅन 0, जर शून्यापेक्षा कमी असेल, डेल्टा G0 इज लेस दॅन 0, then minus delta G0 upon RT is positive. कारण डेल्टा G शून्यापेक्षा कमी आहे, याचा अर्थ निगेटिव्ह आहे, आणि निगेटिव्ह पॉझिटिव्ह होईल, मेकिंग K इज ग्रेटर दॅन 1. K ची किंमत 1 पेक्षा जास्त झाली. दिस implies that is spontaneous reaction or the reaction which proceed in forward direction to such an extent that product are present predominantly. जर समजा डेल्टा G इज ग्रेटर दॅन 0 असेल, शून्यापेक्षा जास्त असेल, म्हणजे डेल्टा G पॉझिटिव्ह आहे. जर डेल्टा G पॉझिटिव्ह असेल तर मायनस डेल्टा G0 अपॉन RT याची किंमत निगेटिव्ह असणार आहे आणि K ची किंमत लेस दॅन 1 असणार आहे. जो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे तो K 1 पेक्षा कमी असेल, which implies a non-spontaneous reaction or the reaction which proceed in the forward डायरेक्शन टू स्मॉल डिग्री दॅट ओनली. थोडक्यात ही रिएक्शन नॉन स्पॉन्टेनियस असणार आहे, फॉरवर्ड डायरेक्शन मध्ये घडण्याची क्षमता त्याची कमी असेल. नेक्स्ट, विच फॅक्टर अफेक्टिंग इक्विलिब्रियम, इक्विलिब्रियम वरती परिणाम करणारे काही घटक. आता एक घटक अभ्यासण्या अगोदर आपण एक लॉ शिकलाय किंवा प्रिन्सिपल अभ्यासलेला आहे की ज्याला आपण ली चॅटलियर्स प्रिन्सिपल असं म्हटलेलं आहे. काय त्याचं स्टेटमेंट? सो इट स्टेट दॅट चेंज इन एनी ऑफ द फॅक्टर that determine
the equilibrium condition of a system will cause the system to change in such a manner so as to reduce or counteract the effect of the change. सोप्या भाषेमध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं, whenever the system is in equilibrium is disturbed by change in condition like concentration, volume, pressure, etc., then equilibrium adjusts itself to nullify the effect of change. यालाच ली चॅटलेर प्रिन्सिपल म्हटलं जातं. तो तुम्हाला सोप्या शब्दात सांगितला होता. इथं जी काही भाषा आहे ती थोडीशी अवघड आहे, पण अर्थ एकच आहे. चेंज इन एनी ऑफ द फॅक्टर that determine the equilibrium condition of the system will cause the system to change in such a manner so as to reduce or counteract the effect of change. Counteract म्हणजे कॅन्सल करणं. जो इफेक्ट आहे तो कॅन्सल केला जातोय, त्यालाच ली चॅटलेर प्रिन्सिपल असं म्हटलं जातं. पण त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे इफेक्ट आपण स्टडी केलेले आहेत. इफेक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन, मग कॉन्सन्ट्रेशन आपण वाढवू शकतोय किंवा कमी करू शकतोय. जर आपण रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन इक्विलिब्रियम स्टेटला वाढवलं तर फॉरवर्ड प्रक्रियेचा वेग वाढणार आहे. इक्विलिब्रियम विल शिफ्टेड टुवर्ड द प्रॉडक्ट साइड. आणि जर प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर बॅकवर्ड रिएक्शनचा वेग वाढणार आहे. इक्विलिब्रियम विल शिफ्टेड टुवर्ड द रिएक्टंट साइड. बट विथ चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, point of equilibrium may get shifted either toward left side or toward the right side, but value of equilibrium constant remains same. So concentration, stress of an added reactant or product relieved by net reaction in the direction consumes the added substance. म्हणजे जर रिएक्टंट ऍड केला असेल तर रिएक्टंट कंझम होईल त्या दिशेमध्ये ती रिएक्शन घडणार आहे, म्हणजे फॉरवर्ड घडणार आहे. जर प्रॉडक्ट ऍड केला तर प्रॉडक्ट कंझम होईल त्या दिशेमध्ये रिएक्शन घडणार आहे, म्हणजे बॅकवर्ड घडणार आहे. किंवा त्या रिएक्शन मध्ये ट्रेस आपण रिएक्टंट किंवा प्रॉडक्ट रिमूव्ह करून सुद्धा घडवू शकतो. मग समजा रिएक्टंट रिमूव्ह केले असतील तर जिकडे रिएक्टंट आपण रिमूव्ह केलेले आहेत त्या दिशेनं, रिएक्टंटच्या दिशेनं हा प्रक्रिया घडणार आहे, म्हणजे बॅकवर्ड घडणार आहे. प्रोडक्ट रिमूव्ह केले असतील तर फॉरवर्ड दिशेनं रिएक्शन घडणार आहे. कॉन्सन्ट्रेशन स्ट्रेस ऑफ अ रिमूव्ड रिएक्टंट अँड प्रोडक्ट इज रिलीव्ड बाय नेट रिएक्शन इन द डायरेक्शन दॅट रिप्लेनिश द रिमूव्ड सबस्टन्स. जो कमी केलेला सबस्टन्स आहे त्याची पुनरावृत्ती होईल, रिप्लेनिश द रिमूव्ड सबस्टन्स. या पद्धतीने ती प्रक्रिया घडणार आहे. द इफेक्ट ऑफ प्रेशर, प्रेशरचा इफेक्ट आपण जर अभ्यासायचा असेल तर एकूण 3 प्रकारच्या रिएक्शन आहेत. मग काही रिएक्शन मध्ये नंबर ऑफ मोल्स ऑफ गेट इन्क्रीजेस, रिएक्टंट रूपांतर प्रोडक्ट मध्ये होत असताना नंबर ऑफ मोल वाढत आहेत. काही रिएक्शन मध्ये नंबर ऑफ मोल कमी होत आहेत, तर काही रिएक्शन मध्ये नो चेंज इन नंबर ऑफ मोल. तर प्रेशरचा इफेक्ट कोणामध्ये असणार आहे, तर अशा रिएक्शन मध्ये असणार आहे की ज्यांच्यामध्ये नंबर ऑफ मोल बदलत आहेत. लक्षात आलं, वाढले जात असतील किंवा कमी होत असतील यांच्याच बाबतीमध्ये प्रेशरचा इफेक्ट असणार आहे. ज्या रिएक्शन मध्ये नंबर ऑफ मोल वाढत नाहीत, कमी होत नाहीत, म्हणजे बदल होत नाहीत, त्या रिएक्शन मध्ये प्रेशरचा इफेक्ट होणार नाही. द प्रेशर चेंज ऑब्टेन्ड बाय चेंजिंग द व्हॉल्यूम कॅन अफेक्ट द यील्ड ऑफ प्रोडक्ट इन केस ऑफ गॅसियस रिएक्शन व्हेअर टोटल नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस रिएक्टंट and total number of gaseous product are different. लक्षात आलंय का? एक एक्झाम्पल तुम्हाला दिले, कार्बन मोनॉक्साइड प्लस थ्राइस हायड्रोजन गॅस गिव्ह CH4 गॅस प्लस H2O गॅस. तर इथं 4 मोलचे रिएक्टंट आहेत आणि 2 मोलचा प्रोडक्ट तयार झालाय. म्हणजे ही रिएक्शन काय सांगते, नंबर ऑफ मोल्स गेट डिक्रीजेस. आणि या रिएक्शन मध्ये जर नंबर ऑफ मोल डिक्रीज होत असतील तर या रिएक्शन मध्ये प्रेशरचा इफेक्ट हा होणार आहे. लक्षात आलंय, जसं प्रेशर वाढवत जाऊ, इफ वी गो ऑन इन्क्रीजिंग प्रेशर, इक्विलिब्रियम गेट शिफ्टेड टुवर्ड द नंबर ऑफ लेस नंबर ऑफ मोल्स. जिकडे नंबर ऑफ मोल कमी आहे तिकडं ही रिएक्शन शिफ्ट होणार आहे, इक्विलिब्रियम शिफ्ट होणार आहे. दॅट मीन्स
इक्विलिब्रियम शिफ्टेड टुवर्ड द प्रोडक्ट साइड. लक्षात आलं? अकॉर्डिंग टू ली-चाटलेर प्रिन्सिपल. So 4 moles of gaseous reactant, carbon monoxide and 3 moles of hydrogen becomes 2 moles of gaseous product. Suppose equilibrium mixture for above reaction is kept in the cylinder fitted with a piston at constant temperature is compressed to half. जर तुम्ही त्याचं व्हॉल्यूम हाफ केला असेल तर लक्षात घ्या कॉन्सन्ट्रेशन डबल होणार आहे. इफ इट इज compressed to 1/2 of its original volume, then total pressure will be double. Pressure double होणार आहे. According to ली-चाटलेर principle, since the pressure double, the equilibrium now shift in the forward direction, a direction in which number of moles of gas or the pressure decreases. लक्षात आलं? जिकडं नंबर ऑफ मोल्स कमी आहेत तिकडं इक्विलिब्रियम पॉइंट शिफ्ट होणार आहे. देन इफेक्ट ऑफ इनर्ट गॅस ऍडिशन. काय वेळेला याच्यावरती तुम्हाला एमसीक्यू विचारला जातो. आफ्टर अटेनमेंट ऑफ इक्विलिब्रियम इफ वी ऍड इनर्ट गॅस लाईक ऑर्गॉन, निऑन, हेलियम, व्हॉट एव्हर मे बी. जर इक्विलिब्रियम अटेन केल्यानंतर जर इनर्ट गॅस ऍड केला तर काय परिणाम होईल? तर लक्षात घ्या इक्विलिब्रियम रिमेन्स अनडिस्टर्ब. इक्विलिब्रियम डिस्टर्ब होणार नाही. डज नॉट चेंज इन द पार्शियल प्रेशर or the molar concentration of the substances involved in the reaction. लक्षात घ्या तुम्ही इनर्ट गॅस जर ऍड केला तर तो इनर्ट गॅस आहे which do not take part in the reaction, and because of that this equilibrium remains undisturbed and it does not changes the partial pressure or the molar concentration of the substances involved in the reaction. Fourth is that effect of temperature. आता टेम्परेचरचा इफेक्ट मात्र कसा आहे तर जर एखादी फॉरवर्ड रिएक्शन एक्झोथर्मिक असेल तर बॅकवर्ड एंडोथर्मिक असणार आहे. फॉरवर्ड एक्झोथर्मिक असेल तर बॅकवर्ड एंडोथर्मिक असणार आहे किंवा फॉरवर्ड एंडोथर्मिक असेल तर बॅकवर्ड एक्झोथर्मिक असणार आहे. मग जर एखाद्या रिएक्शनचं तुम्ही टेम्परेचर वाढवत जात असाल तर कंटिन्युअसली एंडोथर्मिक प्रोसेसचा वेग वाढणार आहे. कंटिन्युअसली एंडोथर्मिक प्रोसेसचा वेग वाढला जाणार आहे. आणि जर एंडोथर्मिक प्रोसेसचा वेग वाढला जात असेल साहजिकच एक्झोथर्मिक रिएक्शनचा वेग कमी होणार आहे आणि तो जो इक्विलिब्रियम आहे तो कंटिन्युअसली एकाच बाजूला शिफ्ट होणार आहे. अँड व्हॅल्यू ऑफ इक्विलिब्रियम कॉन्स्टंट गेट चेंजेस. सो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर एक्झोथर्मिक रिएक्शन डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर एंडोथर्मिक रिएक्शन इन्क्रीजेस विथ टेम्परेचर. हे मात्र चांगलं लक्षात ठेवायचं. देन आयोनिक इक्विलिब्रियम. इथपर्यंत जे आपण डिस्कशन केले ते केमिकल इक्विलिब्रियमचा आहे. हा पहिला पार्ट या चॅप्टरचा संपलाय. हा राहिलेला दुसरा पार्ट आयोनिक इक्विलिब्रियम इन द सोल्युशन. मग आयोनिक इक्विलिब्रियम शिकत असताना आपण पदार्थाचे 2 प्रकार अभ्यासलेले आहेत. सायंटिस्ट फॅरेडेनी पदार्थाचे 2 प्रकार सांगितले. एक इलेक्ट्रोलाइट आणि दुसरा नॉन इलेक्ट्रोलाइट. मग इलेक्ट्रोलाइट आणि नॉन इलेक्ट्रोलाइट कोणाला म्हणता येईल? द सबस्टन्स कंडक्ट इलेक्ट्रिसिटी इन देअर ॲक्वियस सोल्युशन and are called electrolyte, while the other do not, are thus referred as non-electrolyte. जो पदार्थ पाण्यामधल्या द्रावणामध्ये विद्युत धारेचं वहन करणार आहे त्याला इलेक्ट्रोलाइट म्हणणार आहे. आणि जो पदार्थ हे करू शकत नाही, इलेक्ट्रिकल कंडक्शन ॲक्वियस सोल्युशन मध्ये दाखवू शकत नाही, त्याला आपण नॉन इलेक्ट्रोलाइट म्हणणार आहे. आता जे इलेक्ट्रोलाइट आहे त्यांचं परत वर्गीकरण केलंय स्ट्रॉंग अँड वीक इलेक्ट्रोलाइट. Faraday further classified electrolysis into strong and weak electrolyte. Strong electrolyte on dissociation water are ionized almost completely, while weak electrolyte are only partially dissociated. It should be noted that in weak electrolyte, equilibrium is established between ions and unionized molecule. लक्षात घ्या, जर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट घेतला असेल तर त्याचं कंप्लीट डिसोसिएशन होणार आहे. थोडक्यात ती रिएक्शन इरिव्हर्सिबल असणार आहे. मात्र जर वीक इलेक्ट्रोलाइट घेतला असेल तर त्याचं पार्शियल डिसोसिएशन होईल आणि अनडिसोसिएटेड आणि डिसोसिएटेड मध्ये इक्विलिब्रियम डेव्हलप होणार आहे. अँड दॅट इक्विलिब्रियम इज रेफर्ड ॲज आयोनिक इक्विलिब्रियम. दिस टाइप ऑफ इक्विलिब्रियम इन्व्हॉल्व्ड इन आयॉन्स in aqueous solution
इज कॉल्ड एज आयोनिक इक्विलिब्रियम. त्यालाच आपण आयोनिक इक्विलिब्रियम असं म्हणतोय. मग याच्यामध्ये जे इलेक्ट्रोलाइट आहेत त्यांचं वर्गीकरण 3 प्रकारामध्ये केलं जात आहे. ऍसिड्स, बेसेस अँड सॉल्ट. पैकी महत्वाचे दोनच, ऍसिड्स अँड बेसेस. कारण जे काही सॉल्ट आहेत दी सॉल्ट्स आर फॉर्म बाय द कॉम्बिनेशन ऑफ ऍसिड अँड बेस. त्यामुळे दोनच प्रकार आपण अभ्यासायचे आहेत. मग आपण काही थेरीज आपण अभ्यासलेल्या आहेत. अरेनियस कॉन्सेप्ट आहे, लॉरी ब्रॉन्स्टेड कॉन्सेप्ट आहे आणि लेविस थेरी फॉर द ऍसिड्स अँड बेसेस आपण बघितलेले आहे. पैकी पहिला जो आहे तो अरेनियस कॉन्सेप्ट ऑफ ऍसिड्स अँड बेसेस. अकॉर्डिंग टू अरेनियस थेरी, acids are the substances that dissociate in water to give hydrogen ion, that is H plus ion, and the bases, the substances that produces hydroxyl ion, that is OH minus ion in their aqueous solution. A bare proton, that is H plus ion, is very reactive and cannot exist freely in aqueous solution. Thus it bonds to the oxygen atom of the solvent water molecule to give trigonal pyramidal hydronium ion H3O plus ion. मग या पद्धतीनं HX हे जनरल ऍसिड आहे. इट डिसोसिएट टू प्रोड्यूस H प्लस aqueous प्लस X मायनस. हे जे H प्लस आहे विच कंबाइन्स विथ वॉटर मॉलिक्यूल टू प्रोड्यूस H3O प्लस आणि X मायनस. थोडक्यात ऍसिडचं डिसोसिएशन या दोन्हीपैकी कुठल्याही पद्धतीने आपण लिहू शकतो. आणि बेसचं डिसोसिएशन MOH गिव्स M प्लस प्लस OH मायनस. लॉरी ब्रॉन्स्टेड किंवा ब्रॉन्स्टेड लॉरी ऍसिड बेस थिअरी. अकॉर्डिंग टू ब्रॉन्स्टेड लॉरी थिअरी, ऍसिड इज द सबस्टन्स that is capable for donating a hydrogen ion and bases are the substances capable for accepting hydrogen ion. In short, acid are proton donor and bases are proton acceptor. मग त्याच्यामध्ये आपण एक टर्म शिकली, कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. मग याच्यामध्ये एक्झाम्पल आपण बघितलं, व्हेन अमोनिया इज ऍडेड टू द वॉटर, वॉटर डोनेट प्रोटॉन टू द अमोनिया. सो वॉटर इज ब्रॉन्स्टेड लॉरी ऍसिड and ammonia accept a proton, so it is base. आता अमोनियानं प्रोटॉन ऍक्सेप्ट केल्यानंतर तिथं NH4 प्लस आयन तयार होणार आहे. तो त्या NH3 चा कॉन्जुगेट ऍसिड असणार आहे. तर वॉटरनं प्रोटॉन डोनेट केलाय, वॉटरची भूमिका ऍसिडची आहे आणि प्रोटॉन डोनेट केल्यानंतर जो OH मायनस आयन तयार होणार आहे तो कॉन्जुगेट बेस असणार आहे. तर या पद्धतीनं ऍसिड बेस पेअर that differ only by one proton is called as conjugate acid base pair. किंवा आपण व्याख्या दिलेली आहे, the pair of acid and base formed from one another by loss and gain of proton is also known as conjugate acid base pair. मग त्याच्यामध्ये कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअरचे एक्झाम्पल आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळे दिलेले आहेत. पहिल्या एक्झाम्पल मध्ये वॉटर हे ऍसिड म्हणून काम करत आहे. दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये वॉटर हा बेस म्हणून काम करतोय. as water acts as acid as well as base. According to Lorry Bronsted concept, water हे काय amphoteric आहे. Water is amphoteric in nature according to Lorry Bronsted concept. तिसरी जी काही कॉन्सेप्ट आहे ती लेविस ऍसिड बेस थिअरी. ऍसिड as a species which accept electron pair and base which donate electron pair. मग एक्झाम्पल आपल्याला दिले, BF3 ही इलेक्ट्रॉन डेफिशियंट स्पेसिस आहे. अमोनिया हा इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस आहे. अमोनिया डोनेट इलेक्ट्रॉन पेअर टू BF3 and form a coordinate covalent bond between them. So BF3 is the Lewis acid while NH3 is the Lewis base. As NH3 donate proton and BF3 actually as NH3 donate electron pair and BF3 accept it. So electron deficient species like AlCl3, CO3 plus, Mg2 plus, etc. can act as Lewis acid, while the species like H2O, NH3, OH minus, etc. which can donate pair of electron can act as Lewis bases. त्याच्यानंतर आपण शिकलोय आयोनायझेशन ऑफ ऍसिड्स अँड बेसेस. ऍसिड आणि बेसेसचं आयोनायझेशन आपण जनरल रिएक्शनच्या सहाय्यानं या पद्धतीने तर देऊ शकतो. जो काही ऍसिड आहे तो वॉटर बरोबर ती रिॲक्ट झाल्यानंतर वॉटरला प्रोटॉन देणार आहे.
आणि वॉटर तो प्रोटॉन ऍक्सेप्ट करेल, याचे डोनेट प्रोटॉन टू द वॉटर टू फॉर्म हायड्रोनियम आयन अँड ए मायनस आयन. हा जो एच असेल त्या ऍसिड आहे त्याचा कॉन्जुगेट बेस ए मायनस असेल, तर H3O प्लस हा बॅकवर्ड रिएक्शन मधला ऍसिड आहे, त्याचा कॉन्जुगेट बेस वॉटर असणार आहे. तर या पद्धतीनं आयोनायझेशन आपण ऍसिडचं या पद्धतीने देऊ शकतो. आणि या आयोनायझेशन रिएक्शन नुसार आपण जे काही ऍसिड आहेत किंवा जे बेसेस आहेत त्यांची स्ट्रेंथ त्या ठिकाणी सांगू शकतो. स्ट्रॉंग ऍसिड डिसोसिएट कम्प्लिटली इन द वॉटर रिझल्टिंग द बेस फॉर्म वुड बी वीक. म्हणजे स्ट्रॉंग ऍसिड असेल तर तो डिसोसिएट पूर्ण होतोय, रिझल्टिंग इन द बेस विच वुड बी वीक. म्हणजे हा ऍसिड आहे तो जर स्ट्रॉंग असेल तर त्याचा कॉन्जुगेट बेस वीक अँड व्हाईस वर्सा, त्याच्या उलट असणार आहे. जर ऍसिड वीक असेल तर त्याचा कॉन्जुगेट बेस स्ट्रॉंग असणार आहे. लक्षात आलं. तर या पद्धतीनं आपल्याला जे काही कॉन्सेप्ट आहे, जर स्ट्रॉंग ऍसिड घेतला असेल तर त्याचा कॉन्जुगेट बेस हा वीक असणार आहे, किंवा जर तुम्ही घेतलेला बेस स्ट्रॉंग असेल तर त्याचा कॉन्जुगेट ऍसिड हा वीक असणार आहे. या पद्धतीनं आपण हे सांगू शकतो. पुढं आयोनायझेशन कॉन्स्टंट ऑफ द वॉटर, त्याला आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर असंही म्हटलं जातं. आता जस्ट मगाशी आपण सांगितलं वॉटर शोज अ ड्युअल नेचर. वॉटर कॅन ऍक्ट एज ऍसिड एज वेल एज बेस. मग याच्यामध्ये सेल्फ आयोनायझेशन किंवा सेल्फ डिसोसिएशन जर वॉटरचं आपण विचारामध्ये घेतलं तर H2O ऍसिड आहे, H2O बेस आहे, वन वॉटर मॉलिक्यूल डोनेट प्रोटॉन टू अनदर वॉटर मॉलिक्यूल टू फॉर्म कॉन्जुगेट ऍसिड बेस. तर या पद्धतीने हे डिसोसिएशन वॉटरचं आपल्याला लिहिता येईल. सो बाय अप्लाइंग लॉ ऑफ मास ऍक्शन टू दिस इक्विलिब्रियम डिसोसिएशन रिएक्शन वी गॉट K, that is concentration of H3O plus into concentration of OH minus divided by concentration of H2O. As water is in pure state and in excess amount, that concentration of H2O remains constant. So we can write this Kw equal to concentration of H plus into concentration of OH minus, and that is ionic product of water at 298 Kelvin or at 25 degrees centigrade. The value of Kw is 10 raised to minus 14, where concentration of H3O plus is equal to concentration of OH minus, and that is equal to 1 into 10 raised to minus 7. लक्षात आलंय. तर या पद्धतीनं आपण ते द्रावण ऍसिडिक आहे, बेसिक आहे का न्यूट्रल आहे सांगू शकतो. जर H3O प्लसचं कॉन्सन्ट्रेशन OH मायनस पेक्षा जास्त असेल तर सोल्युशन ऍसिडिक असणार आहे. जर H3O प्लसचं कॉन्सन्ट्रेशन OH बरोबर इतकं असेल तर ते सोल्युशन न्यूट्रल असणार आहे. आणि H3O प्लस कॉन्सन्ट्रेशन इज लेस दॅन OH मायनस आयन कॉन्सन्ट्रेशन, सोल्युशन विल बी बेसिक. त्याच्यानंतर आपण टर्म शिकले पीएच स्केल प्रपोज्ड बाय सायंटिस्ट सोरेनसन. सोरेनसन जी काही टर्म दिली पीएच स्केल, दॅट इज हायड्रोनियम आयन कॉन्सन्ट्रेशन इन मोलॅरिटी इज मोर कन्व्हिनियंटली एक्सप्रेस्ड ऑन अ निगेटिव्ह लॉगॅरिथम scale known as pH scale. So pH of solution is defined as negative logarithm to the base 10 of activity of H plus ion. Activity is nothing but concentration. For acidic solution pH is less than 7, for basic solution pH is greater than 7, and for neutral solution pH is equal to 7. शिवाय आपण हे सुद्धा शिकलोय pH plus POH equal to 14, pH plus POH equal to 14, आणि रेग्युलरला या पद्धतीने आपण त्याचं डिरायव्हेशन सुद्धा अभ्यासलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पुढचा मुद्दा आपण बघितलाय आयोनायझेशन कॉन्स्टंट किंवा त्याला डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड असं म्हटलंय. मग त्याच्यामध्ये कुठलंही वीक ऍसिड घेतलं ते वॉटरमध्ये ऍड केलं, इट अंडरगोज डिसोसिएशन ऑर आयोनायझेशन अँड अटेन इक्विलिब्रियम. आणि जर समजा 1 मोल इतका आपण जर ते ऍसिड घेतला असेल, एक्सेस एवढ्या वॉटरमध्ये ऍड केलं असेल, तर त्याचं इनिशियल अमाऊंट असणार आहे, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन असणार आहे, दॅट इज H3O प्लस 0 असेल, एक्स मायनस असणार आहे तो 0 असणार आहे. मात्र जर इनिशियल कॉन्सन्ट्रेशन C असेल, आफ्टर अटेनमेंट ऑफ इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस becomes C alpha and concentration of X minus becomes C alpha. लक्षात घ्या,
अल्फा इज द डिग्री ऑफ डिसोसिएशन. आणि या पद्धतीनं या इक्वेशनला लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय करा. आपल्याला फायनलचं इक्वेशन जे काय मिळेल दॅट इज by applying law of mass action we got Ke equal to concentration of H plus into concentration of X minus divided by concentration of HX. मग याच्यामध्ये ज्या काही कॉन्सन्ट्रेशनच्या किमती आहेत त्या पुटअप करा. आपल्याला मिळेल दॅट इज सी अल्फा इंटू सी अल्फा डिवायडेड बाय सी मायनस सी अल्फा या पद्धतीने मिळेल. मग सी अल्फा इंटू सी अल्फा दॅट इज सी स्क्वेअर इंटू अल्फा स्क्वेअर डिवायडेड बाय सी इंटू ब्रॅकेट 1 मायनस अल्फा. एक सी सी कॅन्सल होईल आणि आपल्याला मिळेल सी अल्फा स्क्वेअर अपॉन 1 मायनस अल्फा. सो के इज कॉल्ड एज डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ ऍसिड. जर त्या डिसोसिएशन कॉन्स्टंट के चा निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 घेतला तर तुम्हाला पी के मिळणार. मग के किंवा पी के याचा वापर आपण त्या ऍसिडची स्ट्रेंथ सांगण्यासाठी करू शकतो. मग त्याच्यासाठी सेंटेन्सेस तुम्हाला दिलेले आहेत. ग्रेटर द व्हॅल्यू ऑफ के ग्रेटर विल बी द स्ट्रेंथ ऑफ ऍसिड अँड व्हाईस वर्सा. आणि पी के च्या बाबतीमध्ये सांगता येईल लोअर द व्हॅल्यू ऑफ पी के ग्रेटर विल बी द स्ट्रेंथ ऑफ ऍसिड अँड व्हाईस वर्सा. आयोनायझेशन कॉन्स्टंट ऑफ वीक बेसेस. याच पद्धतीने आपण एखादा वीक बेस घेतला वॉटर मध्ये ऍड केला त्याचं डिसोसिएशन होईल. त्याला लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय केला आपल्याला इक्वेशन मिळेल केबी इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एम प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओएच मायनस डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ एमओएच. आपल्याला जे काही इक्वेशन मिळणार आहे त्या इक्वेशन मध्ये कॉन्सन्ट्रेशनच्या किमती आपण पुटअप केल्या. आपल्याला इथे मिळालं केबी इक्वल टू सी अल्फा स्क्वेअर अपॉन 1 मायनस अल्फा. सो दिस इज द डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर बेस. याच्याही बाबतीमध्ये आपण पी के बी व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो बाय टेकिंग निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ केबी. लक्षात आलंय. आता जस्ट आपण घेतलेला जो ऍसिड आहे आणि जो बेस आहे, जो ऍसिड आणि बेस जे विचारामध्ये घेतले, जे ऍसिड विचारामध्ये घेतलं ते मोनोबेसिक ऍसिड घेतलंय आणि जे बेस विचारामध्ये घेतलाय तो मोनो ऍसिडिक बेस विचारामध्ये घेतलाय. ओके. देन रिलेशन बिटवीन के अँड केबी. के आणि केबी मधलं जे रिलेशन आहे ते रिलेशन आपण या पद्धतीनं जे काही डिरायव्हेशन आहे ते दिलंय. पण डिरायव्हेशनची आता सध्या काही गरज नाही. डायरेक्ट आपण या ठिकाणी सांगू शकता के इंटू केबी इक्वल टू के डब्ल्यू. सो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर द नेट रिएक्शन ऑब्टेन्ड आफ्टर ऍडिंग 2 or more reaction equal to the product of equilibrium constant for individual reaction. तर या पद्धतीनं knowing one the other can be obtained, it should be noted that strong acid will have weak conjugate base and vice versa. तर लक्षात घ्या जे स्ट्रॉंग ऍसिड आहे त्याचा कॉन्जुगेट बेस हा वीक असणार आहे. इफ वी टेक द निगेटिव्ह लॉगॅरिथम ऑफ बोथ साइड ऑफ द इक्वेशन then pK value of conjugate acid and base are related to each other by relation pK plus pKb equal to pKw. लक्षात घ्या हे रिलेशन कोणासाठी आहे तर कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर साठी आहे. कॉन्जुगेट ऍसिड चा के असणार आहे आणि त्याचाच कॉन्जुगेट बेस आहे त्याचा केबी. कॉन्जुगेट ऍसिड आणि कॉन्जुगेट बेस त्यांच्या के आणि केबी चा प्रॉडक्ट केडब्ल्यू इतका येणार आहे किंवा कॉन्जुगेट ऍसिडचा पीके आणि कॉन्जुगेट बेसचा पीकेबी यांची बेरीज 14 इतकी भरणार आहे. कॉमन आयन इफेक्ट आपण त्या ठिकाणी अभ्यासलाय. कॉमन आयन इफेक्ट व्हॉट अबाउट दॅट अगदी सोप्या शब्दात तुम्हाला सांगितला होता. दॅट इज डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट कॅन बी सप्रेस्ड और स्टॉप्ड बाय द एडिशन ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट containing common ion. So it can be defined as shift in equilibrium on adding a substance that provide more of an ionic species already present in the dissociation equilibrium. थोडस एनसीईआरटी बुक मध्ये जे शब्द आहेत ते अवघड आहेत त्यामुळे सोप्या शब्दातली व्याख्या तुम्हाला त्या ठिकाणी दिली होती टू अंडरस्टँडिंग पर्पज. काय दॅट इज द डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट कॅन बी suppressed or stopped by the addition of strong electrolyte containing common ion. थोडक्यात याच्यामध्ये लीड चॅटलीर प्रिन्सिपल वापरलं जाणार आहे आणि हा आहे तो कॉमन आयन इफेक्ट. त्याच्यानंतर आपण शिकलोय हायड्रोलिसिस ऑफ द सॉल्ट अँड द पीएच ऑफ देअर सोल्युशन.
hydrolysis of salt is nothing but cation or anion or both the ions of the salt react with water to produce either acidity or alkalinity in the solution. म्हणजे जर एखादा सॉल्ट तुम्ही घेतला असेल, तो पाण्यामध्ये रिॲक्ट झाला, पाण्याबरोबर ती रिॲक्ट झाला, तर त्याच्यामध्ये एकतर ऍसिडिटी किंवा बेसिसिटी डेव्हलप होणार आहे. ऍसिडिटी डेव्हलप झाली तर पीएच लेस दॅन 7 असणार आहे. बेसिसिटी डेव्हलप झाली तर पीएच ग्रेटर दॅन 7 असणार आहे. मग तिथं 3 प्रकारचे सॉल्ट आपण अभ्यासले की ज्यांचं हायड्रोलिसिस होतं. एकूण सॉल्टचे प्रकार 4 आहेत. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. पैकी सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस डू नॉट अंडरगो हायड्रोलिसिस. त्याचा हायड्रोलिसिस होत नाही. त्यामुळे 3च प्रकारचे सॉल्ट की ज्यांचं हायड्रोलिसिस होत आहे. मग त्यापैकी पहिला सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस, दुसरा सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस आणि तिसरा सॉल्ट ऑफ वीक ऍसिड आणि वीक बेस. मग त्यांच्या पीएच मध्ये काय बदल होतोय तर सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस, एक्झाम्पल तुम्हाला दिलंय सोडियम ऍसिटेट ऑन ऍडिशन टू द वॉटर प्रोड्युसेस ऍसिटेट आयन अँड सोडियम आयन. नाउ दिस ऍसिटेट आयन that is anion react with water to produce basicity in the solution. So anion react with water to produce basicity in the solution. So solution of salt of weak acid and strong base is basic in nature which have pH greater than 7. दूसरा जो प्रकार है तो salt of strong acid and weak base, example है NH4Cl. When NH4Cl is added to the water, it first dissociate as NH4 plus Cl minus. Now these NH4 plus, that is cation, react with water to produce acidity in the solution. So cation react with water to produce acidity in the solution. So the solution have pH less than 7. लक्षात आलंय. तर या पद्धतीने 2 सॉल्ट बघितले. तिसरा जो सॉल्ट आहे सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस, अमोनियम ऍसिडेट एक्झाम्पल तुम्हाला दिलं होतं. दिस cation as well as anion, that is acetate ion as well as ammonium ion, both react with water to produce either acidity or basicity depending upon relative strength of the acid and base. एक तर ऍसिडिटी डेव्हलप होईल किंवा बेसिसिटी डेव्हलप होईल डिपेंडिंग अपॉन द रिलेटिव्ह स्ट्रेंथ. म्हणजे जो काही पीएच असेल तो 7 पेक्षा कमीही असू शकतो किंवा 7 पेक्षा जास्तही असू शकतो. ज्या सॉल्ट ऑफ वीक ऍसिड आणि वीक बेस या सोल्युशनचा जो पीएच आहे तो काढण्यासाठी एक फॉर्म्युला इथं पीएच इज इक्वल टू 7 प्लस 1/2 इंटू पीके मायनस पीकेबी. म्हणजे तुम्हाला त्या सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेसचा पीएच काढायचा आहे तर इक्वेशन हे लक्षात ठेवा. पीएच इज इक्वल टू 7 प्लस 1/2 इंटू पीके मायनस पीकेबी. पीएच ऑफ द सोल्युशन इज ग्रेटर दॅन 7 इफ द डिफरन्स इज पॉझिटिव्ह. हा डिफरन्स जर पॉझिटिव्ह आला तर 7 पेक्षा जास्त असणार आहे आणि इफ द डिफरन्स इज निगेटिव्ह देन पीएच इज लेस दॅन 7. पुढचा प्रकार आपण बघितलाय बफर सोल्युशन. द सोल्युशन विच रेजिस्टर टू चेंज इन पीएच ऑन डायल्यूशन or with addition of small amount of acid or alkali are called as buffer solution. त्याचे 2 प्रकार आपण अभ्यासलेले, ऍसिडिक बफर आणि बेसिक बफर. ऍसिडिक बफर काय, द मिक्सचर ऑफ aqueous solution of any weak acid and its a salt with strong base. एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे. वीक ऍसिड ऍसिडिक ऍसिड घेतलंय आणि त्याच वीक ऍसिडचा स्ट्रॉंग बेस बरोबर तिथं सॉल्ट सोडियम ऍसिडेट घेतलाय. दुसरं एक आहे ते बेसिक बफर, मिक्सचर ऑफ aqueous solution of any weak base and its a salt with strong acid. एक्झाम्पल दिले आपल्याला अमोनियम हायड्रॉक्साईड हा वीक बेस आहे आणि त्याचा स्ट्रॉंग ऍसिड बरोबर तिचा सॉल्ट अमोनियम क्लोराइड. नेक्स्ट अँड लास्ट पॉइंट ऑफ दिस चॅप्टर इज सोल्युबिलिटी इक्विलिब्रिया ऑफ स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट. आता जे काही सॉल्ट आहेत त्यांचं आपण वर्गीकरण 3 कॅटेगरीमध्ये केलंय डिपेंडिंग अपॉन देअर सोल्युबिलिटी. सोल्युबिलिटी कॅन बी डिफाइन्ड ॲज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट इन इट्स सॅच्युरेटेड सोल्युशन. 3 प्रकार आपण बघितलेत, एक सोल्युबल, दुसरा स्लाइटली सोल्युबल आणि तिसरा स्पॅरिंगली सोल्युबल. सोल्युबल विच हॅव सोल्युबिलिटी ग्रेटर दॅन 0.1 मोलार, स्लाइटली सोल्युबल
which have solubility in between 0.01 molar to 0.1 molar. आणि तिसरी कॅटेगरी की ज्याला स्पॅरिंगली सोल्युबल म्हणणार आहे, सोल्युबिलिटी इज टू मच लेस दॅन 0.01 मोलार. म्हणजे सोल्युबिलिटी एकदम कमी असेल, 0.01 मोलार पेक्षा कमी असेल तर त्याला आपण स्पॅरिंगली सोल्युबल म्हणतोय. आणि या स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्टच्या बाबतीमध्ये जो कॉन्स्टंट येणार आहे त्याला सोल्युबिलिटी प्रॉडक्ट असं म्हटलं जातं. द प्रॉडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयॉन ऑफ स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट in its saturated solution is always constant at constant temperature is known as solubility product. Example तुम्हाला बेरियम सल्फेटचं दिलंय. बेरियम सल्फेट attain equilibrium in its saturated solution. So by applying law of mass action we got equation. मग त्याच्यामध्ये BaSO4 हा सॉलिड आहे, तो प्युअर फॉर्मर आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन 1 इतकं असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला इथे मिळेल KSP solubility product equal to concentration of Ba2 plus into concentration of SO4 minus. शेवटी आपण रिलेशन बिटवीन सोल्युबिलिटी अँड सोल्युबिलिटी प्रॉडक्ट बघितलेला आहे. आपण एखादा सॉल्ट घेतला की ज्याचं जनरल रिप्रेझेंटेशन MXXY या पद्धतीने रिप्रेझेंटेशन केलं. MXXY जर घेतला तर त्याचं डिसोसिएशन या पद्धतीने होईल. X मोल्स ऑफ M दॅट इज P प्लस एक्वियस, Y मोल्स ऑफ X Q मायनस या पद्धतीने डिसोसिएशन होईल. आणि सोल्युबिलिटी जो काही प्रॉडक्ट आपल्या इथे मिळणार आहे KSP इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॅटायन दॅट इज MP प्लस रेस टू X इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एनायन दॅट इज X Q मायनस रेस टू Y. जर हे कॉन्सन्ट्रेशन MP प्लस कॉन्सन्ट्रेशन XS असेल, याचं कॉन्सन्ट्रेशन YS असेल, तर त्या किमती आपण इथे टाकल्या, आपल्याला इक्वेशन मिळालं X रेस टू X Y रेस टू Y इंटू S रेस टू X प्लस Y. तर या पद्धतीनं तुम्हाला कुठलाही स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट दिला असेल तर X आणि Y च्या किमती, X इज द कोएफिशियंट ऑफ द कॅटायन अँड Y इज द कोएफिशियंट ऑफ एनायन, हे रिलेशन ठेवायचं आहे. X रेस टू X Y रेस टू Y आणि S रेस टू X प्लस Y. सो वी कॅन फाइंड आउट रिलेशन बिटवीन सोल्युबिलिटी अँड सोल्युबिलिटी प्रॉडक्ट. जर सोल्युबिलिटी दिली असेल तर सोल्युबिलिटी प्रॉडक्ट कॅल्क्युलेट करता येईल, किंवा सोल्युबिलिटी प्रॉडक्ट दिला असेल तर सोल्युबिलिटी कॅल्क्युलेट करता येईल. So that's all about the relation between solubility and solubility product, and here we completed the chapter that is equilibrium. Thank you very much. Have a nice day. Good day.